आजच्या लेक्चरमध्ये आपण ऑर्गॅनिक रिॲक्शन मेकॅनिझम या विषयामधला पहिला युनिट जो चालू केला होता त्यातला तिसरा टॉपिक जो आहे आपल्याला एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन तो बघणार आहोत. ओके, मग याचे काही लर्निंग ऑब्जेक्टिव्ह होते ते आपण इथं बघितलेले आहेत. अंडरस्टँड द सम ऑफ ॲक्टिवेशन एनर्जी, कॅल्क्युलेट द ॲक्टिवेशन एनर्जी फ्रॉम द एक्सपेरिमेंटल डाटा, डिस्कस द कन्सेप्ट ऑफ ॲक्टिवेशन एनर्जी, टू डिटरमाइन द ॲक्टिवेशन एनर्जी ग्राफिकली और अल्जेब्रिकली, then identify the reaction intermediate and catalyst, write the overall reaction, determine the molecularity of each. या सर्व गोष्टी आपल्याला इथं बघायच्यात. ओके, तर डायरेक्टली आपण सुरुवात करूया. बघा, इंट्रोडक्शनमध्ये आपल्याला माहिती आहे एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन नक्की काय असतं समजून घ्या. बघा, एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन म्हणजे काय, सो इट इज अ मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी. ठीक आहे, एक मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी आहे जी रिक्वायर आहे रिॲक्शन घडून देण्यासाठी. ओके, इट इज अ मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी विच इज रिक्वायर्ड टू कंप्लीट द रिॲक्शन. ओके, त्याला बोलणार आपण काय, ॲक्टिवेशन एनर्जी. इथं दिलं बघा, ॲक्टिवेशन एनर्जी इज डिफाईन्ड ॲज द मिनिमम अमाऊंट ऑफ एक्स्ट्रा एनर्जी. काय सांगितलं, ॲक्टिवेशन एनर्जी इज डिफाईन्ड ॲज द मिनिमम अमाऊंट ऑफ एक्स्ट्रा एनर्जी रिक्वायर बाय रिॲक्टिंग मॉलिक्यूल टू गेट कन्वर्टेड इन टू द प्रोडक्ट. ओके, रिॲक्टन मॉलिक्यूल जो आहे त्याचं कन्व्हर्जन प्रोडक्टमध्ये होण्यासाठी जी मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी असते, एक्स्ट्रा एनर्जी जी लागते, त्या एक्स्ट्रा एनर्जीला त्यांनी काय सांगितलेलं आहे, ॲक्टिवेटेड एनर्जी किंवा ॲक्टिवेशन एनर्जी असं बोलतात. ओके, इट कॅन ऑल्सो बी डिस्क्राईब ॲज दी मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी निडेड. काय बोलणार याला आपण, एक मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी निडेड टू ॲक्टिवेट और energize the molecule or atom so that they can undergo a chemical reaction or transformation. ओके, मग ही एनर्जी भेटल्यानंतर जे ॲटम आयन्स जे आहेत ते ॲक्टिवेट होतात आणि ते रिॲक्शन घडून आणतात अँड दे कॅन बी गिव्ह अस अ प्रोडक्ट. ओके, सो बघा, इन अ केमिस्ट्री अँड फिजिक्स ॲक्टिवेशन एनर्जी इज अ मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी दॅट मस्ट प्रोव्हाइडेड फॉर अ कंपाऊंड टू रिझल्ट इन अ केमिकल रिॲक्शन. येस, द ॲक्टिवेशन एनर्जी हिला आपण शो करतो ENA. ॲक्टिवेशन एनर्जी आहे ते आपण ENA शो करतो. ऑपर रिॲक्शन इज मेजर इन जूल पर मोल. ओके, याचं युनिट दिलेलं आहे, त्याचं युनिट काय दिलं आहे आपल्याला, जूल पर मोल. याला आपण असं लिहू शकतो किंवा याला आपण असं पण पर मोल असं पण त्याला लिहू शकतो. किलोजूल पर मोल किंवा आपण याला असं लिहू शकतो, किलोजूल पर मोल. ओके, और किलो कॅलरीज पर मोल, के कॅलरी पर मोल. ॲक्टिवेशन एनर्जी कॅन बी ट्रू of as a magnitude of the potential barrier, sometime called as a energy barrier. ओके, म्हणजे पोटेन्शियल बॅरियर पण बोलू शकतो याला किंवा एनर्जी बॅरियर पण बोलू शकतो. सेपरेटिंग द मिनिमा ऑफ द पोटेन्शियल एनर्जी सरफेस पर्टेनिंग द इनिशियल अँड द फायनल थर्मोडायनामिक स्टेट. ओके, इनिशियल फायनल थर्मोडायनामिक स्टेपमध्ये जे काय असणार त्याला आपण काय बोलणार, ॲक्टिवेशन एनर्जी असं बोलणार. येस, फॉर अ केमिकल रिॲक्शन टू प्रोसीड ॲट अ रिझनेबल रेट the temperature of a system could be high enough such that there exists an appreciable number of molecules with a transitional energy equal to or greater than the activation energy. The term activation energy was introduced 1898 by Swedish scientist Sven Arrhenius. ओके, अरेनियस यांनी याचा काय शोध लावला होता. ओके, तर हा थोडक्यात काय इंट्रोडक्शन पार्ट होता तो आपण बघितला. आता सिंपल हा इंट्रोडक्शन पार्ट नंतर आपण डायरेक्टली सुरुवात करूया आपल्या टॉपिकला. ओके, सी ॲक्टिवेशन एनर्जी काय दिलं येतं आता परत, ॲक्टिवेशन एनर्जी ते सिम्पल यांनी ते पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलं बघा. वी नो दॅट फॉर अ केमिकल रिॲक्शन टू ऑक्युर कोल्युजन बिटवीन. ओके, कोल्युजन म्हणजे आपण बोलणार काय झाली पाहिजे, टक्कर झाली पाहिजे. ओके, व्हेन द कोल्युजन्स आर डन बिटवीन दी टू डिफरंट ॲटम देन द रिॲक्शन कॅन बी ऑक्युर. ओके, बघा इथं काय सांगितलं, कोल्युजन बिटवीन द रिॲक्टंट मॉलिक्यूल मस्ट ऑक्युर. इट हॅड बीन पॉस्ट्युलेटेड दॅट ओनली धोज कोल्युजन between the reactant molecule which are associated with a certain minimum amount of energy can cause a chemical reaction. ओके, म्हणजे बघा कोल्युजन होणार म्हणजे काय, सिंपल आपण मी तुम्हाला मागे पण एक एक्झाम्पल दिलं होतं की हा कंटेनर आहे. ओके, ह्या कंटेनरमध्ये गॅसचे मॉलिक्यूल आहेत, गॅसचे मॉलिक्यूल आहेत. ओके, आणि ॲज युजल गॅसचे मॉलिक्यूल जे असतात ते काय करतात, ते आर फ्री द मोशन. ओके, रँडमली ते फिरत असतात. समजा आता हा आपण मॉलिक्यूल कन्सिडर केला, हा इथं फिरतोय, मग फिरताना इथं दोन पॉसिबिलिटी आहे. एक तर तो काय करेल, ह्या कंटेनरच्या वॉलसोबत त्याची टक्कर होईल, किंवा दुसरी पॉसिबिलिटी काय आहे की एखादा दुसरा मॉलिक्यूल जो असेल त्यासोबत त्याची टक्कर होईल. ओके, मग टक्कर झाल्यानंतर काय होणार, हा सिम्पल काय करणार, त्याचा डायरेक्शन चेंज करेल. फॉर एक्झाम्पल इथं जाऊन या कंटेनरच्या वॉलला त्याची टक्कर झाली, मग इथून त्यांनी डायरेक्शन चेंज केलं, आला, मग इथं या मॉलिक्यूलसोबत टक्कर झाली,
इथून परत डायरेक्शन चेंज केलं, इथं गेलं, इथं परत या मॉलिक्यूल सोबत टक्कर झाली, परत डायरेक्शन चेंज केलं, इथं आला, आणि परत इथं टक्कर झाली तर परत या पद्धतीत. ओके, म्हणजे हा जो मॉलिक्यूल आहे तो इथं कंटिन्युअसली फिरत आहे. ओके, आणि जेव्हा आपण याला एक्स्ट्रा एनर्जी देतो, मग एक्स्ट्रा एनर्जी दिल्यानंतर काय, ही जी त्याचा फिरण्याचा स्पीड आहे तो काय होणार, वाढणार. ओके, रेट ऑफ कोलिजन इज गोइंग टू बी इन्क्रीजेड. ओके, म्हणजे बघा फिरण्याचा वेग वाढला म्हणजे जो टक्कर होण्याचा जो रेट होता तो पण वाढला. ओके, आणि त्यामुळे काय होणार की हे जे मॉलिक्युल्स आहेत ते एकमेकांसोबत टक्कर करतील, आणि एकमेकांसोबत टक्कर झाल्यानंतर त्यापासून नवीन मॉलिक्यूल क्रिएट होईल, नवीन मॉलिक्यूल बनेल. मग यालाच बोलणार आपण कोलिजन थेरी. काय बोलणार त्याला, कोलिजन थेरी बोलणार. ओके, मग इथं काय सांगितलं आपल्याला की जे एक पर्टिक्युलर मिनिमम अमाऊंट द्यायला आपण सप्लाय केली, आणि सप्लाय केल्यानंतर हे जे एकदम आरामात फिरणारे गॅसचे मॉलिक्यूल आहेत ते एकदम जोरात फिरायला लागले. ओके, आणि यांची टक्कर एकमेकांमध्ये वाढली, आणि ती टक्करीचा परिणाम हा झाला की आपल्याला नवीन प्रोडक्ट आपल्याला भेटला. ओके, मग यातच बोलणार आपण काय, कोलिजन थेरी. येस, मग पुढे काय सांगितलं बघा, द मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी विच मस्ट बी असोसिएटेड विथ द मॉलिक्यूल सो दॅट द म्युच्युअल कोल्युजन मे रिझल्ट इन अ केमिकल रिॲक्शन टर्म ॲज अ थ्रेशोल्ड एनर्जी. ओके, मग इथं थ्रेशोल्ड एनर्जी काय तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर इट इज अ मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी. ओके, काय हे सांगितलं बघा, द मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी विच मस्ट बी असोसिएटेड विथ अ मॉलिक्यूल सो दॅट द म्युच्युअल कोल्युजन मे रिझल्ट इन अ केमिकल रिॲक्शन टर्म ॲज अ थ्रेशोल्ड एनर्जी. मग त्याला आपण काय बोलणार, थ्रेशोल्ड एनर्जी बोलणार. मॉलिक्यूल possessing एनर्जी लेस दॅन द थ्रेशोल्ड एनर्जी विल नॉट रिॲक्ट ऑन कोलिजन. ओके, म्हणजे ज्या मॉलिक्यूलची एनर्जी जी आहे ती ह्या थ्रेशोल्ड एनर्जीपेक्षा कमी आहे. ओके, ते मॉलिक्यूलचे जे कोल्युजन होणार आहे ते कोल्युजन काही कामाचं नसणार, त्याला आपण इनइफेक्टिव्ह कोल्युजन बोलणार. काय बोलणार त्याला, इनइफेक्टिव्ह. ओके, म्हणजे ते इफेक्टिव्ह कोल्युजन नाही आहे. यस, मग पुढे काय सांगितलंय, मॉलिक्यूल पॉझेसिंग एनर्जी इक्वल टू ऑर एक्सेस ऑफ थ्रेशोल्ड एनर्जी continued only a small fraction of a total number of molecule. This explain why small fraction of a total number of collision result in a chemical reaction. ओके, मग बघा इथे यांनी काय सांगितलं, एकदम थोडंफार जे आहे त्यांची टक्कर झाल्यामुळे ते केमिकल रिॲक्शन का देऊ शकतात ते इथे त्यांनी एक्सप्लेन केलेलं आहे. the number of molecule possessing energy equal to or in excess of a threshold energy increase appreciably even with a small rise in a temperature. ओके, यांनी काय सांगितलं बघा, थ्रेशोल्ड एनर्जी जी आहे ती इन्क्रीज ॲप्रेसिएबली आहे इवन विथ अ स्मॉल राईज इन अ टेम्परेचर. म्हणजे बघा थोडा जरी टेम्परेचरमध्ये चेंज झाला तरी ही थ्रेशोल्ड एनर्जी ती काय होणार, वाढणार. सो दॅट द रेट ऑफ अ रिॲक्शन इन्क्रीज कन्सिडरेबली इवन विथ अ स्मॉल इन्क्रीज इन अ टेम्परेचर. ओके, म्हणजे आपण इथं बोलतो ना, रेट ऑफ रिॲक्शन जो आहे, रेट ऑफ रिॲक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. याचा अर्थ काय होतो, जसं आपण टेम्परेचर वाढवत वाढत जाणार तसं रेट ऑफ रिॲक्शन काय होत जाणार आहे, वाढत वाढत जाणार आहे. ओके, येस, मग इथं सांगितलंय की थोडी जरी तुम्ही टेम्परेचर राईज केलं तरी ॲक्टिवेशन एनर्जी जी आहे त्याच्यावाली थ्रेशोल्ड एनर्जी आहे ती काय होणार, वाढणार, आणि रेट ऑफ रिॲक्शन वाढणार. ओके, ॲज ऑलरेडी एक्सप्लेन देर इज अ सर्टन मिनिमम एनर्जी ऑर थ्रेशोल्ड एनर्जी विच द कोलायडिंग मॉलिक्यूल मस्ट ॲक्वायर बिफोर दे आर इन अ पोझिशन टू रिॲक्ट. ओके, म्हणजे रिॲक्शन होण्याच्या अगोदर त्यांना ती मिनिमम एनर्जी रिक्वायर्ड आहे. मोस्ट ऑफ द मॉलिक्यूल हॅव अ सच मच लेस कायनेटिक एनर्जी दॅन द थ्रेशोल्ड एनर्जी. द एक्सिस एनर्जी दॅट द रिॲक्टन मॉलिक्यूल हॅव्हिंग एनर्जी लेस दॅन द थ्रेशोल्ड एनर्जी मस्ट acquire in the order to react to give the final product is known as a activation. किंवा त्याला आपण काय बोलणार, ॲक्टिवेशन एनर्जी बोलणार. म्हणून इथं बघा हे जे इक्वेशन आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, फार महत्त्वाचं इक्वेशन. म्हणजे आता आपण जेवढी काही थेरी बघितली नाही तर हे एक इक्वेशन जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी यावरनं देऊ. काय सांगितलं बघा इथं सिंपल, ॲक्टिवेशन एनर्जी इज इक्वल टू थ्रेशोल्ड एनर्जी मायनस एनर्जी पॉझेस्ड बाय द मॉलिक्यूल इनिशियली. सुरुवातीला जी एनर्जी आहे ती मायनस थ्रेशोल्ड एनर्जी ही आपल्याला ॲक्टिवेशन भेटून जाणार. ओके, येस, आता मला एक सांगा, सर्वांना हा ग्राफ दिसतोय प्रॉपरली? येस, प्रॉपरली दिसतोय. आणखी याला थोडा झूम करूया. आता दिसतोय क्लिअरली? बघा आता इथं काय सांगितलंय, थ्रेशोल्ड एनर्जी, ॲक्टिवेशन ऑर ट्रान्झिशन स्टेट. काय सांगितलं बघा इथं,
एक आपण काय बघितले, एक्झोथर्मिक रिॲक्शन बघितले. आता एक्झोथर्मिक रिॲक्शन म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? हॅलो, आवाज येतोय माझा? काय रिप्लाय? हॅलो हॅलो, आवाज येतोय? येस, द्या रिप्लाय. आवाज येतोय का? हॅलो रोहन, रोशन, हां येतोय ना? ओके, मला फक्त मध्ये मध्ये रिप्लाय देत जा, म्हणजे मला आयडिया येईल की आपण कनेक्टेड आहेत की नाही. तर काय होतं, इंटरनेट गेलं, हे झालं ते झालं, प्रॉब्लेम नको व्हायला. ओके, येस, मध्ये मध्ये मला रिप्लाय फक्त देत जा, येस ऑर नो. ओके, सो आता इथं आपल्याला एक्झोथर्मिक रिॲक्शन काय असतात बघा. सो एक्झोथर्मिक रिॲक्शन, धीज आर द रिॲक्शन वेन धीज रिॲक्शन आर ऑक्युर, हीट इज गिवन आउट. ओके, हीट जे आहे ते काय होते, हीट इज गिवन आउट. मग याला बोलणार आपण काय, एक्झोथर्मिक रिॲक्शन. ओके, सो आता आपल्यासमोर जो एक्झाम्पल दिलेला आहे ते एक्झोथर्मिक रिॲक्शनचा आहे. तर इथं काय काय गोष्टी दिल्यात बघा आपल्याला. इथं पोटेन्शियल एनर्जी दिली, तर इथं बोलणार आपण याला पोटेन्शियल एनर्जी, आणि इथं दिलेली आपल्या एक्झोथर्मिक रिॲक्शन. इथं दिलं बघा एक्झोथर्मिक रिॲक्शन. तर इथं रिॲक्टंट आहे ए प्लस बी, इथून सुरुवात झाली. ओके, सुरुवातीला ही E1 एनर्जी होती. ओके, नंतर ही E1 एनर्जी वाढत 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 गेली, ती झेडपर्यंत गेली. ओके, मग ही मॅक्झिमम एनर्जी गेली. ओके, मग मॅक्झिमम एनर्जी गेल्यानंतर इथून परत ती डाऊन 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 होऊन गेली, आणि ही इथं वायपर्यंत आली. ओके, यस, मग इथं काय सांगितलं बघा, E1 हा दुसरा E2 दिलेला आहे. ओके, ॲक्टिवेटेड ऑर अ ट्रान्झिशन स्टेट. ओके, इथं काय सांगितलं, ही थ्रेशोल्ड एनर्जी. म्हणजे थ्रेशोल्ड एनर्जी म्हणजे काय होती, तर एवढी मिनिमम त्याला एनर्जी पाहिजेच आहे, आणि एवढी एनर्जी जेव्हा तो ऑक्युपाय करेल तेव्हा इथून त्याचं कन्व्हर्जन प्रोडक्टमध्ये होईल. ओके, म्हणजे बघा इथं हा रिॲक्टन होता, काय होता, रिॲक्टन होता. बघा इथं सिम्पल काय दिलं आहे, हा रिॲक्टन आहे. ओके, ह्या रिॲक्टनची ए प्लस बी सी हे दोघं रिॲक्टंट आहेत. ओके, या दोघं रिॲक्टंटचा सुरुवातीला काय बनलं, इंटरमिजिएट बनलं. मग इंटरमिजिएटला आपण दाखवू शकतो ए पण बनला, बी पण होता, आणि बी सोबत सी पण होता. ओके, ही इंटरमिजिएट रिॲक्शन झाली, आणि या इंटरमिजिएट रिॲक्शन नंतर मग आपल्याला प्रोडक्ट भेटला. तो प्रोडक्ट काय भेटला, ए आणि बी हा एकत्र आला, आणि हा सी जो आहे तो वेगळा झाला. ओके, मग बघा इथं काय झाली, इथं सर्वात जास्त जी एनर्जी आहे ना ती याच्यावाली असेल. ओके, सर्वात जास्त एनर्जी इंटरमिजिएट याचीवाली असेल. ओके, यानंतर ही सुरुवातीची एनर्जी असेल, आणि हा जो प्रोडक्ट असेल याची एनर्जी शून्य, शून्य म्हणजे कमी असेल. ओके, येस, का, कारण की बघा इथून रिॲक्शन सुरू झाली आपलं. ओके, रिॲक्शन सुरू झाल्यानंतर त्याचा स्पीड जो आहे तो वाढत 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 गेला. इट रिच अप टू द मॅक्झिमम झेड पॉईंटपर्यंत गेला, आणि झेड पॉईंट आपला काय होता, दॅट इज आवर इंटरमिजिएट स्टेट. इंटरमिजिएट काय होती, इंटरमिजिएट स्टेट होते. आणि या इंटरमिजिएटमध्ये काय झालं, ए पण आहे, बी पण आहे, सी पण आहे. ओके, मग ही मॅक्झिमम एनर्जीची व्हॅल्यू होती, आणि मग इथून ती एनर्जी परत खाली खाली होत आली. ओके, आणि शेवटी कमी झाली. ओके, मग याला बोलणार आपण, इथं पूर्णपणे कन्व्हर्जन जो आहे त्या रिॲक्टरचं प्रोडक्टमध्ये झालेला आहे. ओके, मग इथं दिले बघा, हा जो एनर्जी गॅप आहे E1 आणि ई मधला, तर इथं काय दिलं आहे, डेल्टा ई, याला बोललो आपण डेल्टा ई. हा E1 आहे, आणि हा E2 आहे. हे इथं दिले बघा सर्व काय, हे एनर्जी बॅरियर आहे. इथं ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ अ फॉरवर्ड प्रोसेस. ओके, ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ अ रिव्हर्स प्रोसेस, आणि इथं मग दिलं आहे आपल्याला हीट ऑफ रिॲक्शन डेल्टा ई. येस, अँड देन वी गेट द प्रोडक्ट, आणि आपल्याला इथं प्रोडक्ट भेटेल. ओके, पुढे काय सांगितलं बघा, इन अदर वर्ड पॉझिटिव्ह ऑर नॉन ॲक्टिव्ह मॉलिक्युल्स, सॉरी इथं काय सांगितलं, इन अदर वर्ड पॅसिव्ह ऑर अ नॉन ॲक्टिव्ह मॉलिक्यूल, म्हणजे ते मॉलिक्यूल ॲक्टिव्ह नाही, दॅट इज अ मॉलिक्यूल possessing energy less than the threshold energy can be activated by absorption of a excess energy known as a activation energy. म्हणजे असे काही मॉलिक्यूल आहेत त्याला एनर्जी कमी आहे, त्यामुळे ते रिॲक्शन घडून आणू शकत नाही, पण आपल्याला त्यांना जर जी एनर्जी आहे ती सप्लाय केली सो दे कॅन बी ॲक्टिवेटेड. ओके, मग त्यांना बोलणार आपण ॲक्टिवेशन एनर्जी. ॲज ऑलरेडी स्टेटेड, द रिॲक्टंट मॉलिक्यूल हॅव टू acquire a minimum amount of energy before they can be yield product on the mutual collision. Yes, that is there is an energy barrier between the reactant and the product. ओके, रिॲक्टंट आणि प्रोडक्ट या दोघांमध्ये काय असणार आहे, एक एनर्जी बॅरियर असणार आहे. दिस बॅरियर हॅज टू बी क्रॉस बिफोर द रिॲक्टंट कॅन यील्ड द प्रोडक्ट. ओके, म्हणजे रिॲक्टंटला हे बॅरियर काय करणं, क्रॉस करणं गरजेचं आहे, आणि वन्स दे आर क्रॉस द बॅरियर दे कॅन बी कन्वर्टेड इन टू द
प्रोडक्ट. ओके, आपण असं बोलू शकतो, तर एकदा का त्यांनी ते बॅरियर एनर्जीचं क्रॉस केलं, दे कॅन बी कन्वर्टेड इन टू द प्रोडक्ट. सिम्पली दे कॅन बी कन्वर्ट इन टू द प्रोडक्ट. प्रोडक्टमध्ये ते कन्वर्ट होणार. ओके, इट डिटरमाइन द मॅग्निट्यूड ऑफ अ थ्रेशोल्ड एनर्जी which the reactant molecule must acquire before they can react to give product. Okay, heat of reaction product. तर काय दिले बघा, heat of reaction product. ओके, पुढे काय सांगितलंय, फर्दर डिफरंट रिॲक्शन्स acquire, सॉरी इथं बघा काय दिले, फर्दर डिफरंट रिॲक्शन रिक्वायर डिफरंट अमाऊंट ऑफ ॲक्टिवेशन एनर्जी. The concept of activation energy gives us a idea whether a given reaction is a slow or fast. ओके, म्हणजे ॲक्टिवेशन एनर्जी आपल्याला सांगणार आहे की जी पर्टिक्युलर रिॲक्शन घडून येत आहे ती रिॲक्शन फास्ट आहे का स्लो ॲट गिवन टेम्परेचर. रिॲक्शन विच हॅज लोअर ॲक्टिवेशन एनर्जी विल प्रोसीड अ फास्टर रेट ॲट अ गिवन टेम्परेचर ऑर वाईस वर्सा. म्हणजे इथे यांनी आपल्याला एक कंडिशन दिली बघा, ज्याची ॲक्टिवेशन एनर्जी कमी आहे असं आपण लिहूया, EA लेस, ज्याची ॲक्टिवेशन एनर्जी कमी आहे, रिॲक्ट फास्ट, फास्ट त्यांची रिॲक्शन होणार. ओके, आणि ज्याची EA ॲक्टिवेशन एनर्जी जास्त आहे, इथं आपण मोर लिहूया. ओके, रिॲक्ट स्लोली, म्हणजे सिंपल. याचा अर्थ काय होतं बघा, आता आपण एनर्जी बॅरियरचं बघितलं होतं डायग्राम. आपली सुरुवात इकडनं होते आणि त्यानंतर मग मॅक्झिमम एनर्जी जाते आणि मॅक्झिमम एनर्जी गेल्यानंतर तो कन्वर्ट होतं प्रोडक्टमध्ये. ओके, आता समजा ही जी होती आपली, हे एनर्जी बॅरियर होतं आणि इथं एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन. ओके, आता समजा एखादी रिॲक्शन आहे. ओके, आणि त्या रिॲक्शनला ॲक्टिवेशन एनर्जी जी आहे ती एवढी सांगितलेली आहे आपल्याला की इथपर्यंत ती गेली पाहिजे. ओके, म्हणजे त्या रिॲक्टंट मॉलिक्युलला एवढं अंतर पार करायचं. ओके, म्हणजे एवढी एनर्जी त्याला भेटली का तो काय होईल, कन्वर्ट होईल प्रोडक्टमध्ये. ओके, येस, मग इथे हेच सांगितलं बघा, रिॲक्शन जर एनर्जी ही ॲक्टिवेशन एनर्जी कमी लागली तर ती रिॲक्शन कशी असणार आहे, फास्ट असणार. ओके, आणि सेम वे इथंच रिॲक्टन आहे आणि इथून आता ॲक्टिवेशन एनर्जी अजून जास्त आहे, म्हणजे इथपर्यंत ॲक्टिवेशन एनर्जी. ओके, आणि मग इथं जाऊन तो प्रोडक्ट आपल्याला फॉर्म होणार आहे. येस, तर मग बघा ह्या दोन रिॲक्शनला आपण इथं बोलणार स्लो रिॲक्शन. का, कारण जी EA जी हे ॲक्टिवेशन एनर्जी ती कशी आहे, जास्त आहे, आणि जास्त असल्यामुळे याला इथून तर इथपर्यंत ट्रॅव्हल करायला एक तर मेन गोष्ट काय, जास्त एनर्जी सप्लाय करावी लागेल, आणि दुसरी मेन गोष्ट काय, त्याला जास्त वेळ लागेल. ओके, त्यामुळे ज्याची ॲक्टिवेशन एनर्जी ही जास्त असते त्या रिॲक्शनचा रेट स्लो असतो, आणि ज्याची ॲक्टिवेशन एनर्जी ही कमी असते त्या रिॲक्शनचा रेट काय असतो, फास्ट. लक्षात आलं? मग इथे यांनी एक्सप्लेन केले बघा, याला क्लिअर करतो मी. पुढे काय सांगितलं बघा, इट विल बी प्रोसीड ॲट अ फास्टर रेट ॲट अ गिवन टेम्परेचर ऑर वाईस वर्सा. द डिफरन्स इन ॲक्टिवेशन एनर्जी आर मेनली रिस्पॉन्सिबल फॉर ऑब्झर्व डिफरन्स इन द रेट ऑफ रिॲक्शन. ओके, ऑब्झर्व डिफरन्स जो असेल रेट ऑफ रिॲक्शनचा त्यावर तो डिपेंड असतो. ओके, पुढे काय सांगितलं बघा आता, observe difference in the rate of reaction, threshold energy activated or transition state. ओके, ट्रान्झिशन स्टेट आणि काय असते ते आपण बघितलं होती, ट्रान्झिशन स्टेट. ओके, म्हणजे काय असतं बघा, A आणि B हे A प्लस BC हे दोन आपल्याला रिॲक्टन दिलेत, हे त्या दोघांचं कन्व्हर्जन प्रोडक्टमध्ये होण्याच्या अगोदर या स्टेजमध्ये झालं. A, B आणि C हे तिघं एकत्र आहेत. ओके, आणि त्याचं कन्व्हर्जन झाल्यानंतर A, B आणि C मध्ये. ओके, म्हणजे हे जे एकत्र असणार, तिघं एकत्र असतील ना, त्याला बोलणार आपण ॲक्टिवेटेड स्टेट ऑर अ ट्रान्झिशन स्टेट. याला काय बोलणार आपण, ॲक्टिवेटेड स्टेट, किंवा यालाच बोलणार आपण ट्रान्झिशन स्टेट. ओके, ॲक्टिवेटेड स्टेट बोलणार किंवा ट्रान्झिशन स्टेट बोलणार. ओके, सिम्पल. मग पुढे काय सांगितलं बघा, इथे लक्षात सिम्पल आहे, तसं काय एवढं टफ नाही आहे. आता इथं परत सेम एक्झाम्पल दिले बघा, सेम डायग्राम दिलेली जी आपण बघितली होती. ओके, यस, आता इथं बघा काय फरक आहे, ती आपण बघितली होती डायग्राम. ओके, मग ती डायग्राम कोणासाठी होती, तर ती डायग्राम होती आपल्याला एक्झोथर्मिक प्रोसेससाठी. कोणासाठी होती ती, एक्झोथर्मिक एक्झोथर्मिक प्रोसेससाठी. आता ही जी डायग्राम दिलेली आहे ना आपल्याला,
ती एंडोथर्मिक प्रोसेससाठी दिली. काय दिलेले? एंडोथर्मिक. ओके, म्हणजे एंडोथर्मिक प्रोसेस म्हणजे काय? आता बघा, एंडोथर्मिक प्रोसेसमध्ये रिॲक्शन इथं तर जो पण रिॲक्टंट आहे तो थंड थंड होत जाणार. ओके, येस. मग इथं काय सांगितलं बघा, पोटेन्शियल एनर्जी इथं पण सेम एनर्जी बॅरियर इथून आपण सुरुवात केली. झेड इथं ई ए ॲक्टिवेशन एनर्जी त्याला जास्त भेटली आणि इथून कन्वर्ट झाला तो मध्ये. ओके, म्हणजे बघा आता इथं एंडोथर्मिक जी रिॲक्शन होती, ओके, एंडोथर्मिक रिॲक्शनमध्ये बघा इथं स्टार्टिंगला रिॲक्टंटची पोटेन्शियल एनर्जी ही काय होती? कमी होती. ओके, त्यानंतर जे पण ट्रान्झिशन स्टेट किंवा ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स बनला त्याच्यावाली पोटेन्शियल एनर्जी जास्त होती. ओके, आणि त्यानंतर जो पण आपला प्रोडक्ट बनला आहे आता त्याच्यावाली पोटेन्शियल एनर्जी इथं कधी झाली? बघा इथं या साईडला जर आपण बघितली बरोबर ही एवढी येते. ओके, मग इथं बोलणार आपण ही रिॲक्टंटची पोटेन्शियल एनर्जी, ही ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्सची पोटेन्शियल एनर्जी आणि ही जी येते ही प्रोडक्टची एनर्जी. ओके, प्रोडक्टची पोटेन्शियल एनर्जी. ओके, सेम केस जर आपण एक्झोथर्मिकमध्ये बघितली तर एक्झोथर्मिकमध्ये एक ऑब्झर्वेशन होतं बघा. एक्झोथर्मिकचा मी इथं ग्राफ प्लॉट करतो. येस, मग एक्झोथर्मिकमध्ये सेम केस कशी होती? येस, मग अशी होती बघा. इथून आपण सुरुवात केल्यानंतर आपण वरती गेलो ॲक्टिवेटेड एनर्जी आणि इथून आपण डाऊन गेल्यानंतर इथून ही जी एनर्जी होती ही कमी होती. ओके, दॅट मीन्स बघा हा रिॲक्टंट होता. ओके, इथं आपली ॲक्टिवेटेड एनर्जी होती, ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स त्याला बोलणार. ओके, ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स बोलणार त्याला. ओके, आणि इथं हा आपला प्रोडक्ट होता. ओके, म्हणजे जी काही पोटेन्शियल एनर्जी होती ती रिॲक्टंटची या प्रोडक्टपेक्षा जास्त होती. ओके, यस. आणि इथं या केसमध्ये काय झालं? जी काही एनर्जी आहे पोटेन्शियल एनर्जी ती रिॲक्टंटची या प्रोडक्टपेक्षा काय कमी आहे. ओके, मग दिस कॅन बी हॅपन इन अ एंडोथर्मिक रिॲक्शन. येस, मग इथं काय दिलं? सेम वे काही गोष्टी दिल्यात त्या सेम आहे. E1 दॅट इज द ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ अ फॉरवर्ड रिॲक्शन. E2 दॅट इज द ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ अ रिव्हर्स प्रोसेस. डेल्टा ई या दोघांमधला फरक, प्रोडक्ट ए बी प्लस सी. ओके, या सर्व गोष्टी इथं दिलेल्या आहेत. ओके, इथं पण सेम ॲक्टिवेशन और ट्रान्झिशन स्टेट आपली बनते. ओके, येस. म्हणजे बघा दोघं ग्राफमध्ये हा डिफरंट आहे. काय जेव्हा तुम्हाला एंडोथर्मिकसाठी ग्राफ काढायचा असेल, ओके, तर कसा काढणार तुम्ही? जेव्हा एंडोथर्मिकसाठी काढायचं असेल तेव्हा प्रोडक्टची जी एनर्जी आहे पोटेन्शियल एनर्जी ही जास्त दाखवायची. ओके, आणि एक्झोथर्मिकसाठी काढायची असेल तर मग रिॲक्टंटची पोटेन्शियल एनर्जी जास्त आहे आणि प्रोडक्टची कमी आहे. बघा आता या ग्राफनुसार प्रोडक्टची येतं. येस, किंवा आपण सिम्पल हे जे आपण वरती जेव्हा एक्सप्लेन केलं त्याच ग्राफवर जाऊया. तर बघा इथं आलो आपण. हॅलो, बघा इथं ही जी आहे इथं ही रिॲक्टंटची एनर्जी होती. कोणाची एनर्जी होती? रिॲक्टंटची होती. ही जी होती ही ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स एनर्जी होती. तर झाली आपली प्रोडक्टची एनर्जी. हे लक्षात येते का? हे ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स एनर्जी इथं पण जास्तच होती. आता त्या दुसऱ्या एंडोथर्मिकमध्ये पण आपण बघितली तिथं पण जास्त आहे. हे मग फरक कुठे पडतोय? फरक फक्त एवढं इथं पडतोय की काही ठिकाणी, येस, काही ठिकाणी म्हणजे एंडोथर्मिकमध्ये ती पोटेन्शियल एनर्जी आहे ती कोणाची जास्त आहे? एक्झोथर्मिकमध्ये रिॲक्टंटची पोटेन्शियल एनर्जी जास्त आहे आणि एंडोथर्मिकमध्ये प्रोडक्टची रिॲक्शन एनर्जी जास्त आहे. हे इथं दिले बघा सिम्पली. तर लक्षात येतं बघा इथं प्रोडक्ट आणि इथं रिॲक्टंट. तर रिॲक्टंटची एनर्जी कमी, इथं प्रोडक्टची. आता पुढे काय दिले बघूया. येस, काय सांगितलं बघा. द कन्सेप्ट ऑफ ॲक्टिवेशन एनर्जी as applied to a chemical reaction can be explained by plotting energy against the progress of a reaction A plus B, B plus AB plus C as a show in the figure. म्हणजे इथं आपण बघितलंय. The point X represent the energy E1, okay, of the reactant A plus BC and represent the energy of a product AB plus C E2. बरोबर, इथं दिले बघा. E1 म्हणजे काय आपल्याला? तर हा रिॲक्शनचा जो पण A प्लस बीचं कन्व्हर्जन होणार आहे कॉम्प्लेक्समध्ये त्याजवळ दिलेलं आहे. आणि E2 कोणाचं दिलं आहे? ए बी प्लस सी याचं कन्व्हर्शन झाल्यानंतरचं एनर्जी गॅप दिलेलं आहे. मग पुढे काय सांगितलं बघा. ॲट द बिगिनिंग, सुरुवातीला, रायझिंग द पोर्शन ऑफ द कर्व ऑफ द मॉलिक्यूल कम व्हेरी क्लोज टू इच अदर बट दे कॅन नॉट रिॲक्ट ॲज दे पोझेस एनर्जी लेस दॅन द थ्रेशोल्ड.
ओके, मग थ्रेशोल्ड एनर्जीपेक्षा त्यांची एनर्जी कमी आहे, त्यामुळे ते रिॲक्ट झालेले नाही. इफ हॉवेवर sufficient energy is given to them, they can be go up and reach the summit or cliff shade of the energy barrier. ओके, म्हणजे ते एनर्जी बॅरियरचा जो गॅप होता, यस, त्या एनर्जी बॅरियरपर्यंत ते पोचणार. ओके, एकदा तिथं पोचल्यानंतर ते परत खाली येणार आणि त्याचं कन्व्हर्जन प्रोडक्टमध्ये होतं. ओके, इथं हा रिॲक्टन होता, इथं हा एनर्जी ॲक्टिवेशन एनर्जीपर्यंत इथं पोचलो किंवा ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स बनला आपल्याला इथं, आणि इथं ॲज अ कन्व्हर्जन प्रोडक्ट. पुढे काय सांगितलं बघा. पुढे काय सांगितलं बघा. येस, so here you can say and then said to be in an activated state and the configuration is A, B आणि C. म्हणजे तिथं काय आहे, ते तिघं पण आहेत, म्हणजे A पण आहे, B पण आहे, C पण आहे. याला बोलणार आपण ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स. A पण आहे, B पण आहे आणि C पण आहे. याला बोलणार आपण ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स इज अटेन दिस कॉन्फिगरेशन नोन ॲज known as a activated complex or a transition state or energy cliff state. ओके, इथं काय बोलणार आपण, याला बोलणार आपण ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स और ट्रान्झिशनल स्टेट बोलणार और एनर्जी क्लिफ स्टेट बोलणार, विच हॅज अ मॅक्झिमम पोटेन्शियल एनर्जी. तर काय आहे, तुमची मॅक्झिमम पोटेन्शियल एनर्जी आहे. ओके, येस, मग सिम्पल इथे दिले बघा. A प्लस बी दॅट इज अ रिॲक्शन इनिशियल स्टेट, A प्लस बी रिॲक्टन initial state, then A plus B plus D, that is our activated complex transition state. Okay, activated complex दिले, transition state दिलेले आहे. येते लक्षात तुमच्याला? द्या रिप्लाय. आवाज येतोय प्रॉपरली? हॅलो हॅलो, आवाज येतोय प्रॉपरली? येस, आपण सुरुवात करूया बघा, कंटिन्यू करूया याला. येस, काय सांगितलं इथं बघा. इन अ ट्रान्झिशन स्टेट द मॉलिक्यूल आर अंडर condition of aqueous strain, the bond between the atom of the reactant molecule become very feebly. Okay, the condition now is a such that the probability of a formation of new bond between atom of the molecule of the reactant fairly strong. Okay, म्हणजे त्यांनी कंडिशन दिलेत की हे A प्लस B प्लस C यांचीवाली जी एनर्जी आहे ती कशा पद्धतीने आपली चेंज होऊ शकते. ओके, एक मिनटं फक्त आता वेट करा, जरा एक मिनटं वेट करा. त्या रूम मध्ये घेऊन जाईल. ओके, बघा आता पुढे काय सांगितलं आपल्याला. येस, तर हे मॉलिक्यूल जे आहेत ते फ्रीली काय करणार, मूव्ह फ्रीली, अँड द कंडिशन इज नॉ इन सच द प्रोबॅबिलिटी ऑफ फॉर्मेशन ऑफ अ न्यू बॉन्ड. एक नवीन बॉन्ड काय इथं बनणार बिटवीन द ॲटम ऑफ अ मॉलिक्यूल ऑफ द रिॲक्टन इज फेअरली स्ट्रॉंग अँड ट्रान्झिशन स्टेट डिकम्पोजेड टू गिव्ह द प्रोडक्ट ऑफ द रिॲक्टन A, B अँड C अँड ऑर वाईस वर्सा. म्हणजे काय बघा, हे जे काय आहे ट्रान्झिशन स्टेटची एवढी काय असते, स्टेबल नसणार. ओके, दे कॅन बी गिव्ह द प्रोडक्ट, म्हणजे कन्व्हर्जन कशात झालं, प्रोडक्टमध्ये झालं. बघा, A B रिॲक्टन होते इनिशियल स्टेटला, ट्रान्झिशन स्टेटला टेम्पररी स्टेट आहे. ओके, ते कन्वर्ट झाले अँड दे आर कन्वर्टेड इन टू द फायनल प्रोडक्ट. फायनल प्रोडक्टमध्ये ते कन्वर्ट झाले. ओके, पुढे काय सांगितलं बघा आता. सेम इन द अबव केस द रिॲक्टन आर शो टू पजेस अ हायर टोटल एनर्जी दॅन द प्रोडक्ट. ओके, बघा इथं काय रिॲक्टनला जे आहे हायर टोटल एनर्जी दॅन द प्रोडक्टपेक्षा हायर टोटल एनर्जी. सो अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी देअर विल बी अ रिलीज ऑफ एनर्जी. ओके, एनर्जी तिथून काय होणार आहे, रिलीज होणार आहे. ओके, आणि रिलीज जिथून होते एनर्जी त्याला आपण एंडोथर्मिक रिॲक्शन बोलतो. हीट विल बी इव्हॉल्ड. काय होणार आहे, हीट इव्हॉल्ड होणार आहे. द रिॲक्शन इज अ एक्झोथर्मिक अँड द अमाऊंट ऑफ अ हीट इव्हॉल्ड गिव्ह द हीट ऑफ द रिॲक्शन. दिस रिलीज एनर्जी इज शोन बाय अ डेल्टा ई. डेल्टा ईने त्याला दाखवले इन द फिगर. इव्हिडियंटली डेल्टा ई बरोबर काय आहे था, तर इट इज द डिफरन्स बिटवीन द E1 मायनस E2.
ओके. E1 एनर्जी ऑफ पहिली जी एनर्जी आहे ती, आणि E2 जी दुसरी एनर्जी आहे. पहिली एनर्जी म्हणजे कुठली, तर पहिली एनर्जी म्हणजे रिॲक्टन जे आहे ते कन्वर्ट होणार ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स, तिथपर्यंत गेलेले आहे, त्याला आपण बोलणार एनर्जी 1. ओके. आणि दुसरी एनर्जी म्हणजे काय, ॲक्टिवेशन एनर्जीपासनं जो पण कन्वर्जन आहे प्रोडक्टचं, जे एनर्जी चेंज झाले त्याला बोलणार आपण E2. ओके. मग इथे दिले बघा, व्हेअर E1 इज द नॉर्मल एनर्जी ऑफ द रिॲक्टन अँड E2 ऑफ द प्रोडक्ट. ओके. E1 नॉर्मल एनर्जी ऑफ द रिॲक्टन अँड E2 इज द प्रोडक्टची एनर्जी. इन दिस केस डेल्टा ई इज अ निगेटिव्ह ॲज एनर्जी इज रिलीज अँड नॉट ॲब्झॉर्ब. ओके. मग डेल्टा ईची व्हॅल्यू इथं काय येणार आहे, डेल्टा ई इज इक्वल टू निगेटिव्ह व्हॅल्यू इथे येणार आहे. ओके. अँड एक्झोथर्मिक रिॲक्शन हॅज जस्ट लोअर ॲक्टिवेशन एनर्जी ऑर अ फास्टर रेट ऑफ रिॲक्शन. ओके. त्याला लोअर ॲक्टिवेशन एनर्जी असणार आहे आणि फास्टर रेट ऑफ रिॲक्शन असणार. येस. आणि आपण एक अगोदर पण बघितले बघा, की जर ॲक्टिवेशन एनर्जी तुमची ॲक्टिवेशन एनर्जी जर लो असली, ओके, तर रिॲक्शन रेट कसा असणार आहे, फास्ट असणार. ओके. आणि सेम वे ॲक्टिवेशन एनर्जी जर हाय असेल, ओके, तर रिॲक्शनचा रेट कसा असणार आहे, लो असणार आहे. ओके. हे आपण अगोदर बघितलेले. येस. ना कन्सिडर द रिॲक्शन ए प्लस बी सी गिव ए बी प्लस सी. सिन्स द एनर्जी E1 of the reactant A plus BC is less than the energy E2 of the product AB plus C as shown in the figure, energy will be absorbed and not released. ओके. एनर्जी इथं काय होणार आहे, ॲब्झॉर्ब होणार आहे. एनर्जी विल बी ॲब्झॉर्ब अँड नॉट रिलीज. रिलीज झालेली नाही, तर काय झालेली, ॲब्झॉर्ब झालेली. दॅट इज द रिॲक्शन विल बी एंडोथर्मिक. ओके. रिॲक्शन जे असले काय, एंडोथर्मिक असेल. इथं बघा, इथं काही शब्द यांनी जॉईंटमध्ये दिले का, जरा समजून घ्या. बघा, अभ्यास करताना तुम्ही लक्षात घ्या, बी एंडोथर्मिक म्हणजे ही बी वेगळा शब्द आहे, एंडोथर्मिक वेगळा आहे. अँड एंडोथर्मिक रिॲक्शन हॅज ऑलवेज ग्रेटर ॲक्टिवेशन एनर्जी अढेरन्स ॲज अ स्लोअर रेट ऑफ रिॲक्शन दॅन द अपोजिंग रिॲक्शन. ओके. अपोजिंग रिॲक्शनपेक्षा ते काय असणार आहे, ग्रेटर ॲक्टिवेशन एनर्जी असणार. ओके. इथं आता एक प्रॉब्लेम दिला आहे बघा, सॉल्व प्रॉब्लेम. प्रेडिक्ट द फॉलोइंग फिगर दॅन द गिवन द रिॲक्शन इज अ एक्झोथर्मिक ऑन एंडोथर्मिक. ओके. आता इथं एक आपल्याला डायग्राम दिलेली, या डायग्रामवरनं तुम्हाला प्रेडिक्ट करायचं आहे, जी रिॲक्शन असणार आहे ती एक्झोथर्मिक असणार आहे का एंडोथर्मिक असणार. एक्झोथर्मिक और एंडोथर्मिक सांगा बरं काय असणार आहे. आपण आता दोघं केस बघितल्या होत्या ना, एंडोथर्मिक. बोला, आपण दोघं केस बघितल्या होत्या, दोघं केसमध्ये आपल्याला काय माहीत पडलं होतं सांगा बरं. बघा, एनर्जी पोटेन्शियल एनर्जीवरनं मी तुम्हाला सांगितलं होतं, इफ द पोटेन्शियल एनर्जी ऑफ द रिॲक्टंट इज ग्रेटर दॅन द पोटेन्शियल ऑफ एनर्जी ऑफ अ प्रोडक्ट, देन द रिॲक्शन इज शुड बी अ एक्झोथर्मिक इन नेचर. ओके. वेर ॲज द पोटेन्शियल एनर्जी ऑफ अ रिॲक्टंट इज ग्रेटर दॅन पोटेन्शियल एनर्जी ऑफ अ प्रोडक्ट, देन इट शुड बी एंडोथर्मिक इन नेचर. ओके. म्हणजे इथं याच्यात काय येणार बघा, एक्झोथर्मिक एंडोथर्मिक काय येणार सांगा बरं, कसं येणार. पहिली केस होती आपली एक्झोथर्मिकची. येस. काय येईल ती, एक्झोथर्मिक येईल बघा. काय येईल, एक्झोथर्मिक येईल. काय येईल, एक्झोथर्मिक. ओके. एंडोथर्मिकसाठी काय, जर एंडोथर्मिक या रिॲक्शनला असती तर मग आपल्याला रिॲक्शन या पद्धतीने असतात, ग्राफ जो आहे तो या पद्धतीने असतो. इथून सुरुवात झाली तर एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन आणि इथं तुमचा प्रोडक्ट. ओके. म्हणजे इथं प्रोडक्टची पोटेन्शियल एनर्जी ही रिॲक्टंटपेक्षा जास्त राहिली असते. ओके. पण इथं आपल्याला माहिती पडतं की रिॲक्टंटची पोटेन्शियल एनर्जी एवढी आहे आणि प्रोडक्टची पोटेन्शियल एनर्जी एवढी आहे. ओके. हा रिॲक्टंट आहे, हा प्रोडक्ट आहे. म्हणून इथं आपण बोलू शकतो की ही जी गिवन रिॲक्शन आहे ती कशी आहे, एक्झोथर्मिक आहे. कशी आहे ती, एक्झोथर्मिक आहे. बघा इथं दिलेले सोल्युशन. फ्रॉम द ग्राफ it is clear that the given reaction is a exothermic, that is a liberated heat, is a liberated heat इथं काय झालेली आहे, लिबरेट झालेली, बिकॉज पोटेन्शियल एनर्जी ऑफ अ प्रोडक्ट इज लेस दॅन द पोटेन्शियल एनर्जी ऑफ अ रिॲक्टंट. ओके. आलं लक्षात. ओके. तर हा एक प्रश्न इथं दिला होता, त्याला आपण सॉल्व्ह केलं. ओके. आणखी एक दुसरा क्वेश्चन यामध्ये दिलाय बघा. ओके. त्याचं सोल्युशन दिलंय बघा, कुठे सोल्युशन दिले. फ्रॉम द ग्राफ इट इज क्लिअर दॅट गिवन रिॲक्शन इज अ रिॲक्शन दिली होती ती कशी आपली एक्झोथर्मिक आहे. येस. बिकॉज पोटेन्शियल एनर्जी ऑफ अ प्रोडक्ट इज अ लेस दॅन द पोटेन्शियल एनर्जी ऑफ अ
पेक्षा पोटेन्शियल एनर्जी जी प्रोडक्टची आहे ती कमी. पुढे काय सांगितलं, फ्रॉम द ग्राफ एक्सप्लेन व्हाय कॅटलाइज रिएक्शन आर कॅटलाइज रिएक्शन फास्ट का असतात. तिथं एक याच एक्झाम्पलमध्ये दिले बघा, इथं दिले बघा. आता आपण हा पोटेन्शियल एनर्जीचा थोडा आता इथं कॅटलिस्टकडे लक्ष द्या. बघा, अनकॅटलाइज रिएक्शन आणि हे दिले कॅटलाइज रिएक्शन. हा जो पहिलावाला ॲरो दिलाय आपल्याला, हा हा जो पहिलावाला ग्राफ मी लिहितो बघा, हा जो आहे कॅटलाइज रिएक्शन. कसला आहे? कॅटलाइज रिएक्शन. हे कॅटलिस्ट त्या रिएक्शनमध्ये वापरलेलं आहे. ओके. आणि हा दुसरा जो ग्राफ आहे तो अनकॅटलाइज रिएक्शन, म्हणजे त्यामध्ये आपण कॅटलिस्ट वापरलेला नाही. ओके. तर हा काय आपल्याला अनकॅटलाइज रिएक्शनचा रेट. ओके. आता काय होता क्वेश्चन, फ्रॉम द ग्राफ एक्सप्लेन व्हाय कॅटलाइज रिएक्शन आर. सांगा मला, तर कॅटलाइज रिएक्शन ज्या फास्ट काय असतात, तर इथं सिंपल आपण बोलू शकतो की इफ वी यूज द कॅटलिस्ट इन अ पर्टिक्युलर रिएक्शन, कॅटलिस्ट रिड्यूस इट्स ॲक्टिवेशन एनर्जी. ओके. ॲक्टिवेशन एनर्जी बघा, याच्यावाली ही आहे आणि याचीवाली ही आहे. म्हणजे कॅटलाइज रिएक्शनची ॲक्टिवेशन एनर्जी इथपर्यंत आहे आणि जी अनकॅटलाइज रिएक्शन आहे त्याची ॲक्टिवेशन एनर्जी ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे, ते एवढ्या अंतरावर आहे. ओके. आणि ॲज वी आर डिस्कसिंग अर्लियर, द ॲक्टिवेशन एनर्जी इज लो, द रिॲक्शन शुड बी फास्ट. ओके. म्हणजे ॲक्टिवेशन एनर्जी जर आपल्यावाली कमी असेल तर रिॲक्शन फास्ट असेल, आणि ॲक्टिवेशन एनर्जी जास्त असेल तर रिॲक्शन कशी असेल, तो असेल. ओके. मग इथं आपल्याला लक्षात येतं की कॅटलाइज रिएक्शन जे आहे, कॅटलाइज रिएक्शनमध्ये ही ॲक्टिवेशन एनर्जी जी आहे ती काय कमी आहे, आणि कमी असल्यामुळे ही रिॲक्शन फास्ट घडून येईल. आणि अनकॅटलाइज रिएक्शनमध्ये ही जी ॲक्टिवेशन एनर्जी जी आहे ती काय जास्त अंतरावर आहे. ओके. म्हणून ही रिॲक्शन घडून येण्यासाठी जास्त वेळ लागेल. ओके. दॅट मीन्स हे जास्त वेळ गेले म्हणजे ही स्लो रिॲक्शन झाली. मग इथं आपण सांगू शकतो की कॅटलाइज रिॲक्शन जे आहे ते काय फास्ट आहे. त्याला कारण काय दिलं आहे, कारण की इज ॲक्टिवेशन एनर्जी जी आहे ती त्याच्यावरती कमी असणार आहे. ओके. आणि लेस इन ॲक्टिवेशन एनर्जी द रिॲक्शन बिकम फास्टर. तर दिले बघा सोल्युशन, catalyzed reaction are faster than the uncatalyzed reaction because catalyst decrease the activation. ओके. कॅटलिस्ट जो आहे तो काय करतो, ॲक्टिवेशन एनर्जीला कमी करतो, हेन्स स्पीड ऑफ द रिॲक्शन. त्यामुळे स्पीड ऑफ द रिॲक्शन जे आहे ते काय झालं, वाढलेलं आहे. ओके. आलं लक्षात. इथं काही क्वेश्चन दिलेत बघा, डिफाईन थ्रेशोल्ड एनर्जी. मग इथं आपण बोलू शकतो मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी विच मस्ट बी असोसिएटेड विथ द मॉलिक्यूल so that the mutual collision may result in a chemical reaction come as a threshold. त्याला आपण काय बोलणार, थ्रेशोल्ड एनर्जी बोलणार. ओके. क्वेश्चन दुसरा काय दिला, विच मॉलिक्यूल डू नॉट रिॲक्ट ऑन अ कोल्युजन इन अ केमिकल रिॲक्शन. केमिकल रिॲक्शनमध्ये कुठला मॉलिक्यूल रिॲक्ट नाही करणार. ओके. येस. मग आपण इथं बोलू शकतो त्यांची ॲक्टिवेशन एनर्जी जी आहे काय कमी आहे, किंवा त्याला आपण बोलू शकतो त्याची थ्रेशोल्ड एनर्जी म्हणजे मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी त्याच्याकडे नाही आहे. तर आपण बोलणार इथे दिले बघा, मॉलिक्यूल पॉजेस एनर्जी लेस दॅन द थ्रेशोल्ड एनर्जी. थ्रेशोल्ड एनर्जीपेक्षा ज्याची एनर्जी लेस असेल, कमी असेल, तो आहे विल नॉट रिॲक्ट ऑन कोल्युजन. मध्ये तो कोल्युजनमध्ये भाग घेऊ शकत नाही किंवा तो रिॲक्ट होऊ शकत नाही. लक्षात आलं. आता जो पुढचा पार्ट होता तो बघूया आपण. माझा आवाज येतोय प्रॉपरली, एकदा मला रिप्लाय देऊन टाका. तो आवाज येतोय, रिप्लाय द्या. ओके. कंटिन्यू करूया बघा. कन्क्लुजन ड्रॉन फ्रॉम द एनर्जी प्रोफाईल डायग्राम. आता एनर्जी प्रोफाईल डायग्रामवरून आपल्याला काय काय कन्क्लुजन भेटतात, तर इथे काही सिंपल यांनी सांगितलं बघा. एक दिलंय रिॲक्शन कोऑर्डिनेट. काय सांगितलंय, द रिॲक्शन कोऑर्डिनेट इज अ मेजर ऑफ द अप्रोच ऑफ द रिॲक्टन मॉलिक्यूल टुवर्ड दिस चेंज. ओके. रिॲक्टर मॉलिक्यूलचा चेंज व्हायचा जो काही अप्रोच असतो ते आपण इथून माहिती करू शकतो. ॲज द रिॲक्टर मॉलिक्यूल क्लोजर, their structural orientation, internal vibration and relative internuclear distance etc. change, even they make a transit associated. So the reaction coordinates is a काय सांगितलं तर, so the reaction coordinate is a measure of this physical variation which involve potential energy changes of the system. ते म्हणजे पोटेन्शियल एनर्जी चेंजेस जे आहे ते आपण इथं देऊ शकतो. मग इथे काय काय सांगितलं होतं बघा, कुठल्या कुठल्या गोष्टी आपण इथं चेंज बघू शकतो. तो इथं काय सांगितलं, एक सांगितलं स्ट्रक्चरल ओरिएंटेशन. तर स्ट्रक्चरचे ओरिएंटेशन काय आहे ते आपण बघू. दुसरं सांगितलं इंटरनल व्हायब्रेशन. त्याच्यामध्ये इंटरनल व्हायब्रेशन जे आहेत ते कसे ते आपण बघू शकतो.
अँड रिलेटिव्ह इंटरन्युक्लिअर डिस्टन्स. त्यामध्ये रिलेटिव्ह इंटरन्युक्लिअर डिस्टन्स काय ते आपण बघू. येस, मग इथं काय सांगितलं बघा, मेजर ऑफ धिस फिजिकल व्हेरिएशन विच इन्व्हॉल्व पोटेन्शियल एनर्जी चेंजेस ऑफ द सिस्टम. ओके, इट इज नॉट पॉसिबल टू गेट एनी क्वांटिटेटिव्ह व्हॅल्यू. ओके, एखादी क्वांटिटेटिव्ह व्हॅल्यू इथून आपल्याला भेटणार नाही फॉर द रिॲक्शन कोऑर्डिनेट, बट इट सिम्पली गिव्ह अ क्वालिटेटिव्ह डिस्क्रिप्शन ऑफ द कन्वर्जन ऑफ अ रिॲक्टन इनटू द प्रोडक्ट. ओके, क्वालिटेटिव्ह डिस्क्रिप्शन देणार, हा क्वांटिटेटिव्ह कुठलीही व्हॅल्यू आपल्याला देणार नाही. येस, हा एक पहिला पॉईंट झाला. दुसऱ्या पॉईंटला यांनी काय सांगितलं बघा, इन एनर्जी प्रोफाईल डायग्राम वी हॅव काय काय आपल्याकडे E1 आहे, दॅट इज द ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ रिॲक्टन आहे. दुसरा काय आपण याला असं बोलू शकतो, ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ रिॲक्टन. ओके, दुसरं काय E2 आहे, दॅट इज द ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ प्रोडक्ट. काय तिथं ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ प्रोडक्ट आहे. दुसरं आपण काय बोलू शकतो इथं, दॅट इज द E2 इज द ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ अ प्रोडक्ट. मग इथं आपण बोलणार त्याला आपण EAP, ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ द प्रोडक्ट. तिसरा काय दिला आहे, H1 अँड H2. H1 अँड H2 काय इन्थल्पीज ऑफ अ रिॲक्टन अँड प्रोडक्ट रिस्पेक्टिव्ह, इन्थल्पीज दिलेले आहेत. त्यानंतर EA+BC अँड EB+C. ओके, म्हणजे हे बघा, हा काय होता रिॲक्टंट होता आणि हा काय प्रोडक्ट आहे. पोटेन्शियल बॅरियर ऑफ द रिॲक्टन अँड अ प्रोडक्ट रिस्पेक्टिव्हली विच मे बी कन्सिडर ॲज अ H1 एन्थल्पी 1 अँड द एन्थल्पी 2. तर हा दुसरा पॉईंट झाला इथं. एवढं आपण फाइंड आउट करू शकतो या रिॲक्शन या ग्राफच्या मध्ये. काय दिलंय बघा. ओके, तिसरा पॉईंट काय दिलाय, द डिफरन्स इन द लेवल बिटवीन द व्हॅल्यू ऑफ अ रिॲक्टन अँड द व्हॅल्यू ऑफ द प्रोडक्ट इज इक्वल टू द हीट ऑफ रिॲक्शन. त्याला आपण शो करणार डेल्टा एचने, हीट ऑफ रिॲक्शन. इथं सांगितलं बघा, फॉर एंडोथर्मिक रिॲक्शन, जर एंडोथर्मिक रिॲक्शन असेल, डेल्टा एच इज इक्वल टू E2 मायनस E1 विच इज इक्वल टू H2 मायनस H1 पॉझिटिव्ह. तर पॉझिटिव्ह असेल तर एनर्जी इक्वल टू ऑल इज ॲब्झॉर्ब ड्युरिंग द केमिकल रिॲक्शन. म्हणजे एनर्जी काय झाली इथं, एनर्जी ॲब्झॉर्ब झाली. ओके, इथं काय सांगितलं, फॉर एक्झोथर्मिक रिॲक्शन, एंडोथर्मिकसाठी बघितलं. एक्झोथर्मिकसाठी काय दिलेलं आहे, डेल्टा एच इज इक्वल टू E2 मायनस E1 H2 मायनस H1 दॅट इज अ निगेटिव्ह. निगेटिव्ह झाली म्हणजे काय, इथं ऑल इव्हॉल्व ड्युरिंग द केमिकल, इथं ॲब्झॉर्ब झाली, इथं काय झाली इव्हॉल्व झाली. एनर्जी काय झाली इव्हॉल्व. येस, वेन E2 इज लेस दॅन E1 द रिॲक्शन विल बी एंडोथर्मिक. रिॲक्शन काय असेल एंडोथर्मिक असेल. सेम E2 इज ग्रेटर दॅन E1 द रिॲक्शन विल बी एक्झोथर्मिक. एक्झोथर्मिक आणि एंडोथर्मिक रिॲक्शन हे राहू शकतात. हे सिंपल ग्राफ देतील, ग्राफच्या मदतीने तुम्हाला सांगायला लागेल की जो दिलेला ग्राफ आहे तो एंडोथर्मिक आहे का एक्झोथर्मिक आहे. हे मग इथून आपण फाइंड आउट करू शकतो. जर E2 ची व्हॅल्यू जास्त असेल E1 पेक्षा तर रिॲक्शन विल बी एंडोथर्मिक. रिॲक्शन आपली एंडोथर्मिक असेल. आणि व्हेन E2 इज ग्रेटर दॅन E1, E2 ची व्हॅल्यू ग्रेटर दॅन असेल E1 पेक्षा तर रिॲक्शन विल बी एक्झोथर्मिक. एक्झोथर्मिक रिॲक्शन असते. ओके, येस. चौथा पॉईंट काय सांगितलं यांनी, द डिफरन्स इन अ एनर्जी लेवल बिटवीन द रिॲक्टन व्हॅली अँड द टॉप ऑफ द हिल दॅट इज ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स. आपला ग्राफ असा होता ना, तो सुरुवात केली ती आपण नंतर इथपर्यंत गेलतो, खाली आलतो एक्झोथर्मिकसाठी. ओके, आणि एंडोथर्मिकसाठी कुठं येतो, इथून आपण सुरुवात केली इथपर्यंत गेलतो, तसं थांबलो. ओके, मी ह्या एंडोथर्मिकसाठी होता, हा एक्झोथर्मिकसाठी. इथं काय सांगितलं बघा, द डिफरन्स इन द लेवल बिटवीन द रिॲक्टन व्हॅली अँड द टॉप ऑफ द हिल. म्हणजे बघा, इथून सुरुवात केली, इथून तर टॉप ऑफ द हिल म्हणजे इथपर्यंत आलो. म्हणजे इथून सुरुवात केली, टॉप ऑफ द हिल म्हणजे आपण इथपर्यंत आलो. हिल ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स इक्वल टू द एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन. हा जो गॅप असेल त्याला ऑफ ॲक्टिव्ह काय बोलणार, याला आपण एनर्जी ऑफ ॲक्टिव्हेशन. देअर फॉर एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन दॅट इज द एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन ऑफ रिॲक्टन इज गिवन हिअर. ओके, बोलणार आपण E1 इज इक्वल टू EA+B+C मायनस EA+BC. ओके, आता हा काय झाला आपला ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स झाला आणि हे काय झालं आपला रिॲक्टन झाला. हा आपला रिॲक्टन आहे, ह्या काय झाला ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स. सेम एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन ऑफ अ रिव्हर्स रिॲक्शन, ही फॉरवर्ड रिॲक्शनसाठी झालं, फॉरवर्ड रिॲक्शन. ओके, आणि सेम रिव्हर्स रिॲक्शनसाठी आपण गेलो तर मग सेम वे इथं काय दिलं आहे, EABC हे झालं आपलं ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स मायनस EBAB+C इथं प्रोडक्ट फॉर्म झालेला आहे. ओके, येस. मग याला काय बोलणार आपण, या इथं प्रोडक्ट बोलणार याला आपण. तर दिले बघा डायग्राम, दिसतोय सर्वांना. काय सांगितलं बघा, रिॲक्शन कोऑर्डिनेट्स, पोटेन्शियल एनर्जी, रिॲक्टंट, ट्रान्झिशन स्टेट, प्लस इथं कॅटलाइज अनकॅटलाइज रिॲक्शन दिले आणि प्रोडक्ट पण दिलं आहे.
मग ही जी डायग्राम दिली ही कोणासाठी दिली, कोणासाठी दिली, एक्झोथर्मिकसाठी दिलेली आहे. बघा प्रोडक्टची जर कायनेटिक एनर्जी, तर कायनेटिक एनर्जी दिलेली आहे ते आपल्याला एनर्जी, प्रोडक्टची कायनेटिक एनर्जी ही रिॲक्टनपेक्षा कमी आहे, एक्झोथर्मिक रिॲक्शन आहे. तर काय सांगितलं बघा, द हाईट ऑफ हिल दॅट इज द एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन डिटरमाइन द रिॲक्शन रेट. ओके, रिॲक्शन रेट एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन जे आहे ती रिॲक्शन रेटला काय करू शकतो, डिटरमाइन करू शकतो. लोअर द हाईट ऑफ द हिल और लोअर द व्हॅल्यू ऑफ एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन फास्टर द रिॲक्शन. ओके, लोअर द व्हॅल्यू असेल ही ॲक्टिवेशन एनर्जीची तर फास्ट रिॲक्शन घडून येईल. ॲज द हाईट ऑफ द हिल दॅट इज द एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन इन्क्रीजेस द रिॲक्शन गोज ऑन डिक्रीजिंग, रिॲक्शन रेट इज गोइंग ऑन डिक्रीजेस, म्हणजे स्लो रिॲक्शन असते. हे पण आपण पुढे बघितलेलं आहे. Therefore, the substance which lower the energy of activation will increase the reaction rate. For example, addition of a catalyst lower the energy of activation of the reaction. The presence of catalyst make the reaction. म्हणजे आपण बघितले कॅटलिस्ट काय करतं, कॅटलिस्ट काय करतं, ॲक्टिवेशन एनर्जी जी आहे, एनर्जी ऑफ ॲक्टिवेशनला काय करतं, कमी करतं. ओके, येस, आणि कमी केल्यामुळे रिॲक्शन जी आहे ती कशी होते, फास्ट. इथे हेच सांगितलंय, द प्रेझेन्स ऑफ कॅटलिस्ट मेक द रिॲक्शन फास्टर. अ कॅटलिस्ट गिव्ह अ न्यू रिॲक्शन पाथ विथ अ स्लोअर एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन. एक नवीन रिॲक्शन पाथ देतो विथ अ लोअर एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन. पुढे काय सांगितलं बघा, इन अन एंडोथर्मिक रिॲक्शन द एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन मस्ट बी ॲट लिस्ट ॲज अ लार्ज ॲज अ डेल्टा व्ही, डेल्टा एच एवढी त्याची काय असेल, एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन असेल. पुढे काय सांगितलं, द वायडर द हम्प इन एनर्जी प्रोफाईल डायग्राम फॉर अ गिवन हाईट द easiest is for the reactant molecule to form the transition state, since there is a now a wider latitude in the nuclear position for the activated. हे पॉईंट्स इथे यांनी दिलेले ते एनर्जी प्रोफाईल डायग्राम आहे, त्यावरनं आपण काय काय बघू शकतो. या सर्व गोष्टी इथं क्लिअर केल्या आपण. पुढे एक प्रॉब्लेम दिलाय बघा, दिले हा बघा, एक सायंटिस्ट नाव आहे बोडेनस्टेन. काय सांगितले, बोडेनस्टेन बाय स्टडिंग द कायनेटिक्स ऑफ डिकम्पोजिशन ऑफ गॅसेस हायड्रोजन आयोडाइड gives the value of a specific reaction rate P 3.517 into 10 raised to minus 7 and 3.954 into 10 raised to minus 2 at a 556 Kelvin and 781 Kelvin. Calculate the energy of activation of the reaction. ठीक आहे, काय करायचं आपल्याला, एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन. त्याचा फॉर्म्युला दिला आहे बघा, फॉर्म्युला काय, लॉग K2/K1 विच इज इक्वल टू ई डिवायडेड बाय 2.303 R T2 मायनस T1 T2. ओके, मग इथं दिलं आहे बघा, ऑर वी कॅन सिम्पल से दॅट K1 ची व्हॅल्यू दिलेली आहे, तर व्हॅल्यू टाकले बघा, K2 ची व्हॅल्यू याला K2 बोलणार तुम्ही, आपला K1 झाला, हा 556 दिलेला आहे, तर आपण T1 बोलणार, याला T2. याला सॉल्व केलं आहे बघा, इथं सॉल्व केलं आहे, और लॉग या सर्व व्हॅल्यू पुटअप केल्या आहेत. सॉल्व केल्यानंतर याचं उत्तर आलं आहे आपल्याला 44.0 कॅलरीज. कसं आले बघा, काय केलं इथं, K2 ची व्हॅल्यू टाकली, K1 ची व्हॅल्यू टाकली, 0.303 इंटू 1.987, 1 डिवायडेड बाय 556, 1 डिवायडेड बाय 781, याला मल्टिप्लाय केलं बघा, T2 तर ही व्हॅल्यू काढली आपण, ही दिला होता, इथं ही व्हॅल्यू होती, तर आपण काय केलं, इथं शिफ्ट केली, इकडचाही बाहेर काढला, मग आपल्याला या इक्वेशन या फॉर्ममध्ये दिलं, त्याचं कॅल्क्युलेशन केलं सर्व, भेटलं 44,610 कॅल्विन पर. हे जे सॉल्व प्रॉब्लेम असेल ते सॉल्व करून तुम्ही बघा. तर दुसरं दिलं बघा, फॉर अ गिवन रिॲक्शन ॲट अ टेम्परेचर T the velocity constant K is expressed as K is equal to A into E raised to minus 27,000 K divided by T. Given R is equal to 2 calorie per mole per Kelvin, calculate the value of energy of activity. आपल्याला काढायचे एनर्जी ऑफ ॲक्टिव्हिटी व्हॅल्यू काढायची.
ओके, कमेंट ऑन द रिझल्टवर कमेंट काय दिले. फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, के इज इक्वल टू ए ई रेस टू मायनस ए अपॉन आर, गिवन दॅट केची व्हॅल्यू काय सांगितली आपल्याला, ए ई -2700 के प्लस टी. ओके, मग याला आपण रिअरेंज केलं, ई ए ॲक्टिवेशन एनर्जी डिवायडेड बाय आर टी इक्वल टू -2700 कॅल्विन डिवायडेड बाय टी. त्याला मग आणखी सॉल्व केलं बघा, ई ए इज इक्वल टू 27000 आर के. ओके, मग के म्हणजे काय असेल, तो केची व्हॅल्यू इथे दिली आर अपॉन एन. आर अपॉन एन दिलेलं आहे. सॉल्व केलं बघा इथे याला, आरचा स्क्वेअर डिवायडेड बाय एन जो असतो आपण ॲव्होगॅड्रोज नंबर बोलू शकतो. एन इज ॲव्होगॅड्रोज नंबर. तर ई ए इज इक्वल टू 100 मल्टिप्लाय बाय 4. ओके, चारची व्हॅल्यू काय दिली होती, 2 केल्विन दिली होती ना, इथं 2चा स्क्वेअर केला 4 डिवायडेड बाय 6 × 10⁻23. याला सॉल्व केला, गेट द आन्सर 18 मल्टिप्लाय बाय 10⁻⁻. कॅलरी. इथं काही शॉर्ट आन्सर क्वेश्चन बघा. विच टर्म हॅज अ शो द एनर्जी प्रोफाईल डायग्राम. विच टर्म आर शो इन अ एनर्जी प्रोफाईल डायग्राम. द फॉलोइंग टर्म्स आर शो इन अ एनर्जी प्रोफाईल डायग्राम. काय काय दाखवले आपल्याला, त्यामध्ये रिॲक्टन दाखवलेला आहे, प्रोडक्ट दाखवला आहे, पोटेन्शियल एनर्जी दाखवले, रिॲक्शन कोऑर्डिनेट दाखवले, ट्रान्झिशन स्टेट दाखवले आणि ह्या दाखवले. पुढे परत विचारले, गिव द मिनिंग ऑफ द फॉलोइंग टर्म E1 E2 H1 H2. काय बघा, E1 ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ अ रिॲक्टन, E2 काय दिले, ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ अ प्रोडक्ट, H1 अँड H2 आर द एन्थॅल्पीज ऑफ अ रिॲक्टन अँड प्रोडक्ट रिस्पेक्ट. या सर्व गोष्टी आहेत. पुढचा जो टॉपिक आहे तो पण महत्त्वाचा आहे बघा. येस, मला एकदा रिप्लाय द्या, आवाज येतोय प्रॉपरली. ॲक्च्युली ना मी 4 दिवस ना दुसऱ्या कॉलेजला होतो, थर्टी कॉलेजला होता. तर मी उद्या गोविली कॉलेजला जाणार आहे. मी सरांना भेटतो आणि त्यांच्याविषयी बोलतो. ते तुम्ही बोलला होतात ना मला, त्या लक्षात. पण मी कॉलेजला नसल्या का, हो येईलच ना क्वेश्चन. ते बघा, तर आपण कॅल्क्युलेशन बघितलं तर ते आपण विदाऊट कॅल्सी नाही करू शकतो. ते सरांना विचारतो आणि काय असेल तर मग त्यांना पण पत्र व्यवहार करायला. ओके, तर आपण बघूया पुढचा. कारण की बघा ना, प्रॉब्लेम आहेत तर मग ते सॉल्व्ह पण करावे लागतील ना. हो हो हो. डिटर्मिनेशन ऑफ ॲक्टिव्ह टॉपिक आहे. डिटर्मिनेशन ऑफ ॲक्टिव्ह आपण इथे बोलणार. द फ्रिक्वेन्सी फॅक्टर ए अँड द एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन कॅन बी डिटरमाइंड बाय 2 मेथड. कुठल्या कुठल्या मेथडने बघा. फर्स्ट मेथड, ग्राफिकल मेथड. ओके, द क्वांटिटीज ए अँड ई आर कॅरेक्टरिस्टिक ऑफ अ गिवन रिॲक्शन, दॅट इज दे आर फिक्स व्हॅल्यूज फॉर अ गिवन रिॲक्शन. म्हणून इथे इक्वेशन काय दिलं बघा, के इज इक्वल टू, हे हॅरिनेसचे फार इम्पॉर्टंट आहे, ए डिवायडेड बाय आर टी. ए रेस टू ई दिले, ई ई डिवायडेड बाय आर टी. ओके, सो बघा, टेकिंग द लॉगॅरिथम ऑफ अ बोथ साईड, लॉग घेतला. लॉग घेतल्यानंतर आपल्या काय आला, लेन ए मायनस ई रेस टू आर टी आलं. बघा इथं हा स्मॉल ई टाकला होता, इथं लगेच कॅपिटल ई आला, म्हणजे कॅपिटल ईज तुम्ही कन्सिडर सोपं जाईल. ओके, और याला आता लेनला कन्वर्ट केलं लॉगमध्ये, 2.303 लॉग के. आता इथं लॉग के आला पाहिजे, 3 इक्वेशन. लॉग के इज इक्वल 2.03 लॉग के मायनस अपॉन आर. एल एनच्या ऐवजी लॉग टाका. ओके, यस, और एल एन इज इक्वल टू एल एन मायनस ई अपॉन 0.303 आर टी. हा ग्राफ दिला आहे बघा, या पद्धतीचा ग्राफ आपल्याला. काय सांगितलं तर बघा, लॉगरिथम ऑफ द रेट कॉन्स्टंट लॉग के ऑफ द रिॲक्शन वर्सेस इनवर्स टेम्परेचर. इनवर्स टेम्परेचर म्हणजे काय, टेम्परेचर डिवायडेड 1 डिवायडेड बाय टेम्परेचर, जो असेल त्या इनवर्स टेम्परेचर.
द अबव इक्वेशन रिप्रेझेंट द स्ट्रेट लाईन येते. प्लॉट अ ग्राफ लॉग के अपॉन 1 टी गिव्ह अ स्ट्रेट लाईन ॲज शोन. शेवटी आपल्याला अशी इथं काय दिले बघा, जे इक्वेशन आहेत ते इक्वेशननुसार जाणार आता. द tangent of the angle is inclination that is the slope of a straight line 1 upon t axis is given by. मग स्लोपचा फॉर्म्युला हा लक्षात ठेवा. tan थिटा इज इक्वल टू काय दिला बघा इथं, इक्वल टू बाय इक्वल टू लाईन ए बी इज एक्स्ट्रा प्लोटेड. काय, त्याला आपण पुढे खेचून घेतली. एक्स्ट्रा प्लोटेड म्हणजे याचा अर्थ काय होतो, त्याला पुढे खेचून घेतली टू कट द लॉग के ॲक्सिस टू द पॉईंट सी. The intercept OC of this line is equal to the log A, that is the intercept is equal to log A. बघूया आपण काय केलं बघा, ही लाईन आहे ए वाली इथपर्यंत झाली. मग याला पुढे एक्स्ट्रा प्लोटेट केले. एक्स्ट्रा प्लोटेट करून हे आपल्याला इंटरसेप्ट भेटला. बरोबर, इंटरसेप्ट भेटला. त्याला बोललो आपण इंटरसेप्ट, जो इथून ते इथपर्यंत भेटला त्याला बोललो आपण लॉग. काय बोललो त्याला आपण, लॉग ए बोललो. हे सर्व माहिती तिथे दिले बघा. तर दोघं पिक्चर जर तुम्ही समोर ठेवून बघाल बरोबर, आपण याला दोन याच्यात कन्वर्ट. डायग्रामच या पेजवर दिले. दिले बघा. येस, thus knowing the slope and intercept from the equation 2 and 3 we can calculate the value of E and K a respect. E आणि E च्या व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट. सेकंड मेथड काय सांगितलं बघा, सेकंड मेथड फ्रॉम Arrhenius इक्वेशन we can get the following equation: log k equal to log a minus e upon 2.303 rt. We know that k has the different values at the different temperature. त्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या डिफरंट असतील डिफरंट टेम्परेचरला. ते मग टेम्परेचर 1 साठी आपण लिहून घेतलं, log k1 इज इक्वल टू log a मायनस e डिवायडेड बाय 2.303 rt. बघा इथं फक्त T1 आणि T2 हे दोन बदल झालेले आहेत, बाकी सर्व इक्वेशन कॉन्स्टंट आहे. बघा हा एक K1 मध्ये आणि K2. येस, म्हणजे बघा K1 K2 या दोघांमध्ये फरक पडला आहे. बाकी जे दिलेले आपल्याला T1 T2 जे आहे ते सेम आहे ना, ते काय बदललेलं नाही आहे. ओके, बघा फक्त काय चेंज झाले, K1 मध्ये चेंज झालंय, K1 मध्ये झालंय, T2 आलाय, तर T1 आलाय, एकदम सर्व येथे. तो बघा सबस्ट्रेटिंग इक्वेशन नंबर 5 ऑन 3 सबट्रॅक्ट केलं तर बाकीचं कॉमन गोष्टी आहेत. फक्त काय राहिलं आपलं T1 आणि T2 आणि K1 आणि K2 आहे. इथे दिले बघा. ओके, लॉग K2 मायनस लॉग K1. आता आपल्याला माहिती आहे लॉगमध्ये आपण सबस्ट्रॅक्ट करतो तेव्हा त्याला डिवायडेशन करतो आणि ॲडिशन करतो तेव्हा त्याला मल्टिप्लाय करतो. तर दिले बघा, ऑर लॉग K2 बाय K1 इज इक्वल टू E डिवायडेड बाय 2.303. काय दिलं बघा इथं, डिवायडेड बाय 2.303 r 1 divided by T1 minus 1 upon T2, or log K2 by K1 is equal to E divided by 2.303 r T2 minus T1 divided by T1 T2 per 7 आपल्याला भेटला. So by measuring the velocity constant K1 and K2 at a two temperature, that is the T1 and T2 respectively, we can calculate the value of E. Value आपण find out करू शकतो. Then the value of E is a known. We can calculate the value of A by plotting the graph here. By plotting a graph बोललो मी तुला. Calculate the value of A by putting the value of E in the equation. त्या इक्वेशन मध्ये ते व्हॅल्यू टाका. A is equal to A raised to minus A upon RT. The Arrhenius equation hold equally good for the homogeneous and heterogeneous reaction. होमोजिनियस हेटेरोजिनियस रिएक्शन. होमोजिनियस रिएक्शन म्हणजे
जे पण रिॲक्टंट आहेत त्यांचे फेज सेम असतील त्याला होमोजेनियस रिॲक्शन बोलणार. आणि हेट्रोजेनियस रिॲक्शन म्हणजे काय, त्यामध्ये रिॲक्टंटचे फेज वेगवेगळे असतात त्याला हेट्रोजेनियस रिॲक्शन बोलणार. इथे सांगितलं बघा, हेट्रोजेनियस अँड कॅटॅलिटिक रिॲक्शन ऑल्सो गिव्ह स्ट्रेट लाईन ओव्हर अ व्हेरी वाईड रेंज ऑफ टेम्परेचर. म्हणजे वेगवेगळ्या टेम्परेचरला पण आपल्याला काय भेटेल, स्ट्रेट लाईन भेटेल. इफ देर इज अ मार्क डेविएशन, जे बदल थोडाफार जरी असेल फ्रॉम अ स्ट्रेट लाईन बाय प्लॉटिंग अ लॉग के अपॉन and 1 upon t, then it's give indication that the observed reaction is a composite one made up of 2 or more concurrent reaction. ओके, म्हणजे त्याला काय बोलणार आपण, मग कंपोजिट रिॲक्शन आहे. काय ती कंपोजिट रिॲक्शन आहे, सिंपल एलिमेंटरी रिॲक्शन नाही तर ती कशी आहे, कंपोजिट रिॲक्शन आहे. त्यामध्ये 2 or more कॉन्करंट रिॲक्शन, दोन किंवा त्याहून जास्त रिॲक्शन आहेत. ओके, इन्फ्लुएन्स बाय वन ऑफ द रिॲक्शन and it may be predominant so that the slope of the curve corresponding to value of E proper to this reaction. For many reaction, काय सांगितलं बघा, for many reaction taking place at ordinary temperature, the energy of activity is of order of 20,000 calories per. Under such circumstances, the temperature coefficient T is found to satisfy by want-of rule at a 300 Kelvin. The values of TC is given by 300 केल्विनला द व्हॅल्यू ऑफ TC काढले. आता एक नवीन टर्म आला बघा, TC, त्याला नाव दिलं आपण टेम्परेचर कोइफिशियंट. काय तो टेम्परेचर कोइफिशियंट, येस, द टेम्परेचर कोइफिशियंट दॅट इज अ TC इज फाउंड टू सॅटिस्फाय वॅन्ट ऑफ रूल ॲट 300 केल्विन. द व्हॅल्यूज ऑफ TC इज गिवन बाय, ओके, मग हे इक्वेशन दिले, log E TC इज इक्वल टू log E KT प्लस 10 डिवायडेड बाय KT विच इज इक्वल टू D log K बाय DT मल्टिप्लाय बाय 10 इक्वल टू E अपॉन RT स्क्वेअर इंटू 10. ओके, हे इक्वेशन लक्षात ठेवा. त्यांनी दिले बघा, log E इज इक्वल टू देअरफॉर log E KT प्लस 10 log E KT प्लस 10 डिवायडेड बाय KT विच इज इक्वल टू 20,000 2 इंटू 300, म्हणजे 300 आपण केल्विन टेम्परेचर घेतलं होतं त्यामुळे त्याचा स्क्वेअर इंटू विच इज इक्वल टू 1. त्याचा सॉल्व केला आपण तर काय येईल, 1 येईल. आणि KT प्लस 10 डिवायडेड बाय KT E विच इज इक्वल टू 2.7 अप्रॉक्सिमेट. याचा अर्थ काय होता, अप्रॉक्सिमेट त्याची व्हॅल्यू 2.7 पर्यंत येईल. अप्रॉक्सिमेट त्याची व्हॅल्यू किती येईल आपल्याला, 2.7 पर्यंत भेटेल. अप्रॉक्सिमेट त्याची व्हॅल्यू किती भेटेल आपल्याला, 2.7 पर्यंत भेटेल. आलं लक्षात बघा. या पद्धतीनं हे जे दोन मेथड आपल्याला सांगितलेत, पहिले काय सांगितलं आपल्याला, पहिली मेथड ग्राफिकल होती, तर आपण ग्राफच्या मदतीने फाइंड आउट केली. दुसरी जी होती त्याला आपण काय इक्वेशन यूज केलं. ओके, सेकंड मेथड अरिहंदेस इक्वेशन शोधलं आणि आपल्याला काय भेटलं, ईची व्हॅल्यू भेटली. काय भेटली आपल्याला, ई. आपण त्याला ईची व्हॅल्यू किती, 2.7. ओके, थोडं लक्षात आलं बघा. त्यातला जो पुढचा टॉपिक आहे, थर्मोडायनामिक्स और अ मॅथमॅटिकल ट्रीटमेंट ऑफ अ ट्रान्झिशन. थर्मोडायनामिक और मॅथमॅटिकल ट्रीटमेंट आपल्याला ट्रान्झिशनची द्यायची आहे. काय ते आपण बघूया. बघा, एकदम सिम्पल असं दिलेलं आहे. ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स बनणार आहे बघा. कन्सिडर अ बायोमॉलिक्युलर रिॲक्शन. बायोमॉलिक्युलर म्हणजे काय, अशी रिॲक्शन ज्यामध्ये दोन मॉलिक्यूल आहेत. एक आपण एक बायोमॉलिक्युलर रिॲक्शन, मग या बायोमॉलिक्युलर रिॲक्शनचा आपल्याला काय भेटला, हा एक एक्स्ट्रा नावाचा प्रोडक्ट भेटला. काय भेटला, हा प्रोडक्ट भेटला. ओके, सॉरी, एक्स्टार जो आहे तो ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स आहे आणि ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्सचं कन्वर्जन प्रोडक्टमध्ये झालं. हा रिॲक्टन ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स आणि हा. ओके, द इक्विलिब्रियम कॉन्स्टंट के स्टार फॉर द फॉर्मेशन ऑफ ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्सेस. ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स बनला तो कसा बनला, आपण लिहिणार इथं के स्टार, दॅट इज अ फॉर्मेशन ऑफ ॲक्टिवेटेड. मग इट इज द रेशिओ ऑफ रिॲक्टन टू द प्रोडक्ट. प्रोडक्टमध्ये आपण ॲक्टिवेशन कॉम्प्लेक्स बनला आहे एक स्टार, तो टाकणार त्याचं कॉन्सन्ट्रेशन, आणि डिनॉमिनेटर साईडला रिॲक्टनचं कॉन्सन्ट्रेशन, दॅट इज कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए, द कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी. द इक्वेशन नंबर 1 नाव दिलेलं आहे. ओके, अकॉर्डिंग टू द ट्रान्झिशन स्टेट थेअरी, द रेट ऑफ रिॲक्शन इज द नंबर ऑफ ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स विच पास ओव्हर द पोटेन्शियल एनर्जी बॅरियर. ओके, पर युनिट टाइम. दिस इज टर्न इज इक्वल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ अ ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स मल्टिप्लाइड बाय द फ्रिक्वेन्सी ॲट विच कॉम्प्लेक्स वुड डिकम्पोज इन टू द प्रोडक्ट. ओके, म्हणजे जो कॉम्प्लेक्स बनला आहे, कुठला कॉम्प्लेक्स बनला होता, एक स्टार, हा डिकम्पोज होईल कशामध्ये, प्रोडक्टमध्ये. ओके, मग इथं सेम दिले बघा, मॅथमॅटिकली
काय दिले बघा, मॅथमॅटिकली dx अपॉन dt x स्टार कॉन्सन्ट्रेशन ऑफ x स्टार इंटू रेट और अ फ्रिक्वेन्सी ऑफ अ डिसोसिएशन ऑफ अ ॲक्टिव्हिटी. इक्वेशन नंबर 2. येस, फ्रॉम इक्वेशन नंबर 1 and 2 वी गेट काय लिहू शकतो आपण, dx बाय dt इज इक्वल टू, आता इथं बघा या इक्वेशनवरनं पहिलं इक्वेशन आपण काय लिहिला होता, हा लिहिला होता, काय लिहिला होता, k इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ x स्टार डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए होता, ते काय होता पहिला इक्वेशन, ए स्टार इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एक्स स्टार होता डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए, त्यामध्ये आपल्याला कॉन्सन्ट्रेशन ऑफ एक्स स्टार याची व्हॅल्यू जर फाइंड आउट करायची असेल तर कशी करणार, सिंपल एक्स स्टार इथं साईडला आला आणि के आणि हे मल्टिप्लिकेशन, के स्टार मल्टिप्लाय बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए बाय कॉन्सन्ट्रेशन, बघा के स्टार कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी, तर हे जे आलेलं आहे आन्सर या पद्धतीने, ओके, मल्टिप्लाय बाय, मग इथं बघा एक्स स्टारच्या जागेवर आपण ही व्हॅल्यू पुटअप केली, डी एक्स बाय डी टी इज इक्वल टू ए स्टार कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी मल्टिप्लाय बाय रेट और अ फ्रिक्वेन्सी ऑफ डिसोसिएशन ऑफ पुढे काय सांगितलं बघा, द ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स कुड डिकम्पोज ओनली इफ इनफ व्हायब्रेशनल एनर्जी इज सप्लाइड टू द, जेव्हा इनफ व्हायब्रेशनल एनर्जी आपण त्याला सप्लाय करू तेव्हाच काय होईल, ते ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स विल डिकम्पोज, ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स जो आहे तो काय होईल आपला, डिकम्पोज होईल, सो दॅट द ॲटम व्हायब्रेट विथ अ सर्टन क्रिटिकल फ्रिक्वेन्सी लिडिंग टू द बॉन्ड ब्रेक. ओके, मग तिथं काय होणार, बॉन्ड ब्रेक होणार, ते फॉर वी कॅन राईट फ्रिक्वेन्सी ऑफ डिसोसिएशन ऑफ ॲक्टिवेटेड कॉम्प्लेक्स इज इक्वल टू ई व्हायब्रेशनल एल एच, अशी आपल्याला इक्वेशन, वेअर ई व्हायब्रेशनल जी आहे त्याला काय बोलणार, एव्हरेज व्हायब्रेशनल एनर्जी ॲज अ टेम्परेचर टी अँड एच इज द प्लँक कॉन्स्टंट, एच जो आहे तो आपला काय प्लँक कॉन्स्टंट, तो इथं दिले बघा, बट ई व्हायब्रेशनल, आता ई व्हायब्रेशनलची व्हॅल्यू दिली, ई व्हायब्रेशनल इज इक्वल टू काय असतं, ॲज अ इक्वेशन दिले के टी इज इक्वल टू के, मग इथं एक्झाम्पल दिले आर टी डिवायडेड बाय एन, ओके, आर टी डिवायडेड बाय एन, आणि सिन्स आपण देऊ शकतो के, के कसली व्हॅल्यू आहे, तो के इज द व्हॅल्यू ऑफ आर डिवायडेड बाय एन, आर डिवायडेड बाय एन जो आहे त्याची व्हॅल्यू काय आपली के आहे, इथले बघा, सिन्स के इज इक्वल टू आर डिवायडेड बाय एन, इक्वेशन 4 नाव दिलं. येस, फ्रॉम इक्वेशन नंबर 3 अँड इक्वेशन नंबर 4 फ्रिक्वेन्सी ऑफ डिसोसिएशन ऑफ ॲक्टिव कॉम्प्लेक्स दॅट इज आर टी डिवायडेड बाय एन एच, एच जो आहे तो आपला प्लँक कॉन्स्टंट आहे, ओके, एच जो आहे तो आपला काय प्लँक कॉन्स्टंट आहे, आपण इथं देऊ शकतो dx बाय dt, इक्वेशन काय आलं बघा, देअर फॉर वी कॅन राईट हिअर dx बाय dt विच इज इक्वल टू k स्टार concentration of into RT by NH, RT by NH हे आपण इथं देऊ शकतो, त्याला इक्वेशन नंबर 5 नाव दिले. येस, बघा, therefore dx upon dt which is equal to star concentration of A concentration of B into RT by NH for conversion of a reactant into the product, reactant into the product मध्ये कन्वर्ट केलं, so we get the dx upon dt which is equal to k concentration of A concentration of B where k is the rate constant. yes, इक्वेशन नंबर 6 आला, त्यामुळे dx dt या दोघांची व्हॅल्यू सेम आहेत, तो सेम आपण लिहू शकतो, बघा ह्या dx dt ची व्हॅल्यू इथं टाकलेली, ही व्हॅल्यू इज इक्वल टू ही dx dt ची व्हॅल्यू टाकली इथं, ही व्हॅल्यू दोघांना इक्वल केलं तर बघा इक्वेशन k concentration of A concentration of B which is equal to k star concentration of A of B into RT by N. याला सॉल्व केलं, सॉल्व केल्यानंतर आपल्याला काय भेटेल बघा, आहे ए बी होऊन जातील सर्व, तर काय के स्टार इन आर एच एन एच ते राहतील. इक्वेशन नंबर 7 काय भेटलं आपल्याला, के इज इक्वल टू के स्टार, त्याला मल्टिप्लाय बाय आर टी बाय एन एन एच, ओके, हे इक्वेशन भेटेल, आणि ते इक्वेशन आपल्याला भेटलं नंबर 7. सो इक्वेशन नंबर 7 इज द मॅथमॅटिकल स्टेटमेंट ऑफ अ ट्रान्झिशन स्टेट थेरी. इक्वेशन नंबर 7 जो भेटला आपल्याला तोच काय आपल्याला मॅथमॅटिकल ट्रीटमेंट आहे ट्रान्झिशन थेरीजला. ओके, सो हिअर वी कॅन से नंबर 7 इज द मॅथमॅटिकल स्टेटमेंट फॉर द ट्रान्झिशन स्टेट थेरी. ओके, पुढे काय सांगितलं आहे, अकॉर्डिंग टू द थर्मोडायनामिक्स काय सांगितलं बघा, अकॉर्डिंग टू द थर्मोडायनामिक्स के
कॅन बी को रिलेटेड विथ आय एल स्टार सोबत थ्रू आउट द फॉलोइंग. ओके, यांनी काय रिलेशन दिले बघा. आता इथं यांनी बघा, इथं थर्मोडायनामिक्स परत आलं इथं मध्ये, केमिकल कायनेटिक्स मध्ये परत थर्मोडायनामिक्स काय दिलं बघा. डेल्टा जी दॅट इज अ गिव्ह फ्री एनर्जी, डेल्टा जी स्टार इज इक्वल टू मायनस आर टी लेन के स्टार. ओके, मग जी स्टार दिले इथं काय दिलेली, दॅट इज अ फ्री एनर्जी ऑफ अ ॲक्टिव्हिटी एक्स मायनस फ्री एनर्जी ऑफ अ रिॲक्ट. ओके, त्याला गिव्ह फ्री एनर्जी बोलतो ना. डेल्टा जी काय दिलेली इथं, फ्री एनर्जी ऑफ अ ॲक्टिव्हिटी, फ्री एनर्जी होती ती मायनस फ्री एनर्जी ऑफ द रिॲक्टनची फ्री एनर्जी, या दोघांमधला डिफरंट. सो डेल्टा जी स्टार इज अ नोन ॲज अ स्टँडर्ड फ्री चेंज या फॉर्म्युल्याने. therefore delta g1 delta g1 is delta h star minus t delta s. डेल्टा एस असते आपली एंट्रॉपी. डेल्टा एस दिलाय त्याला बोलतो आपण काय सांगितलं बघा. मग इथं डेल्टा जी ची व्हॅल्यू जी होती ही बघा, ही व्हॅल्यू इथं पुटअप केली. ओके, मग इथं बघा, मला इथं स्टार वाटतो, इथं स्टार असेल मायनस आर टी लेन के स्टार विच इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस. इथं पण स्टार आहे. ओके, और लेन के स्टार इकडचा आर टी जो होता तो या साईडला आला डिनॉमिनेटर साईडला, मायनस डेल्टा एच स्टार मायनस टी डेल्टा एस आर टी. ओके, सो सेम फॉर्म्युलामध्ये आपण एक और के इज इक्वल टू ई रेज टू मायनस डेल्टा एच स्टार मायनस टी डेल्टा एस अपॉन आर टी. ओके, वेअर डेल्टा एच स्टार इज द स्टँडर्ड एन्थॅल्पी चेंज दॅट इज स्टँडर्ड हीट ऑफ ॲक्टिव्हिटी. ओके, तर काय बोलणार आपण, स्टँडर्ड हीट ऑफ ॲक्टिव्हेशन बोलणार. ते काय बोलणार आता, स्टँडर्ड हीट ऑफ ॲक्टिव्हेशन बोलणार. येस, सो डेल्टा एज स्टँडर्ड एंट्रोपी चेंज दॅट इज अ स्टँडर्ड एंट्रोपी ऑफ ॲक्टिव्हेशन. इक्वेशन नंबर 9 हे वालं can be applied not only to the bimolecular but also the unimolecular and a trimolecular process. ओके, बायमॉलिक्युलर म्हणजे दोन मॉलिक्यूल एकत्र असणार, त्यांच्यामुळे रिॲक्शन घडून येईल, त्याला बोलणार बायमॉलिक्यूल. युनिमॉलिक्युलर म्हणजे फक्त एकच असेल मॉलिक्यूल आणि त्यापासून रिॲक्शन घडून येणार ती. आणि ट्रायमॉलिक्यूल म्हणजे तिथं आपले काय किती असणार आहेत, 3 मॉलिक्यूल. तर आपले किती मॉलिक्यूल असणार आहे, 3 मॉलिक्यूल असणार. काय बोलणार आपण, ट्रायमॉलिक्युलर एनर्जी बोलणार आपण बघा, ट्रायमॉलिक्युलर रिॲक्शन बोलणार. ओके, ट्रायमॉलिक्युलर प्रोसेस काय बोलणार त्याला आपण, ट्रायमॉलिक्युलर. येस, मोर ओव्हर इट कॅन बी अप्लाय टू द रिॲक्शन द सोल्युशन ऑल्सो. ते सोल्युशन फेजमध्ये पण आपल्याला अभ्यास करू शकतो. येस, तर बघा ही आहे आपली होती, हे आता जे आपण इक्वेशन बघितलं होतं, इक्वेशन ओके, तर हे होतं आपल्याला स्टेट थेरी, एंट्रॉपी ऑफ ॲक्ट. ओके, एंट्रॉपी ऑफ ॲक्टिव्हेशन आपण हे सर्व एक्सप्रेशन बघितले. आता याच्यावर काही प्रॉब्लेम दिलेत ते आपण बघू. बघा सोपं आहे का, तुम्हाला 1-2 वेळा हे लिहून प्रॅक्टिस करावे लागेल. घरी असताना याला 1-2 वेळा लिहून बघा प्रॉपरली, याचं रायटिंगमध्ये प्रॅक्टिस करा, होऊन जाईल. आता बघा इथं प्रॉब्लेम नंबर 5, फॉर द हायड्रोलिसिस ऑफ अ सल्फॅमिक ॲसिड द व्हेलॉसिटी कॉन्स्टंट is 1.16 into 10⁻³ per mole dm cube per second at a 363 Kelvin. Okay, while EA, that is the energy of activation, is equal to 127,490 joule per mole. From this data find out delta G. काय काय शोधायचं आपल्याला, डेल्टा जी स्टारची व्हॅल्यू शोधा, डेल्टा एच स्टारची व्हॅल्यू शोधा, देन डेल्टा एस स्टारची व्हॅल्यू फाइंड आउट करा ऑफ द रिॲक्शन ॲट 360 केल्विन. ओके, म्हणजे बघा आपल्या 363 केल्विनला याच्या व्हॅल्यू फाइंड आउट करायच्या. तर मग आपल्याकडे फॉर्म्युले आहेत, वरच्या पूर्ण सेशनमध्ये आपण फॉर्म्युले फाइंड आउट केले. ओके, सो इथे दिलेत बघा, वी नो डॅट. आता हे सर्व जे फॉर्म्युले आपण फाइंड आउट केले त्याच्या व्हॅल्यू इथं टाकायचं. वी नो डॅट के इज इक्वल टू आर टी बाय एन एच के स्टार. मग के स्टारची व्हॅल्यू काढली बघा, के स्टार इकडं आला, हे सर्व काय झालं, मल्टिप्लाय झालं बघा. के स्टार इज इक्वल टू के एन एच बाय आर टी. कॅपिटल एन काय होता आपला, कॅपिटल एनची व्हॅल्यू आपण काढली होती ना, कॅपिटल एनची व्हॅल्यू आपण काढली होती, त्याला आपण के बाय आर होती, तिचं व्हॅल्यू काढली बघा. तर सर्व गोष्टी दिल्यात त्या आपण टाकल्या इक्वेशनमध्ये. 1.16 10⁻³ 6 पॉईंट प्लँक कॉन्स्टंट 6.23
23.626 इंटू 10⁻34 आणि उरलेला आरची गॅस कॉन्स्टंट दॅट इज 8.314 आणि टेम्परेचरची व्हॅल्यू दिलेली किती 363 केल्विन. सर्व पुटअप केला, सर्वांचं कॅल्क्युलेशन केल्यावर आपल्याला भेटलं की इज इक्वल टू 1.53 झालं 10⁻60 पर मोल पर डीएम क्यूब. नाव डेल्टा जी स्टार बघा, आपल्याला के स्टारची व्हॅल्यू भेटली. डेल्टा जी स्टारचा फॉर्म्युला इथे दिला आहे. डेल्टा जी स्टार काय फॉर्म्युला होता, विच इज इक्वल टू मायनस आर टी 10K स्टार होता. ओके, इथे या सर्व व्हॅल्यू आपल्याला माहिती आहेत. त्या आरची व्हॅल्यू माहिती आहे, टीची व्हॅल्यू माहिती आहे, त्या के स्टारची पण व्हॅल्यू आपल्याला माहीत पडली. ओके, या सर्व व्हॅल्यू पुटअप केला. सो वी गेट काय भेटेल आपल्याला बघा, हा जो लेन होता या लेनला कन्वर्ट केला आपण लॉग टू द वेस्टेनमध्ये. त्याला 2.303ने मल्टिप्लाय केला. या आरची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे 8.14 आहे. ओके, यस. नंतर इथं के स्टारची व्हॅल्यू इथं आपण फाइंड आउट केली. होती ती 1.534 या सर्वांना मल्टिप्लाय केलं. बघा इथं दिलेलं आहे सर्व. तर मल्टिप्लाय करून आपल्याला आन्सर भेटलं. कसलं आन्सर भेटलं हे आपल्याला डेल्टा जी स्टारचं आन्सर. ओके, मग पुढे काय सांगितलं आहे, आता आपल्याला परत डेल्टा एच स्टार पण काढायचं आहे. इथं फॉर्म्युला दिला आहे. सिन्स वी नो दॅट ई इज इक्वल टू दॅट इज द एनर्जी ऑफ ॲक्टिव्हिटी इक्वल टू डेल्टा एच स्टार ओके प्लस आर टी. इथं आपल्याला डेल्टा एच स्टारची व्हॅल्यू माहिती आहे, बरोबर ना. येस, हे बघा इथं सर्व व्हॅल्यू आपण पुटअप केल्या. पुटअप केल्यानंतर आपल्याला इथं भेटलेली व्हॅल्यू 1.124473 जूल पर मोल. अगेन डेल्टा जी फॉर्म्युल्यामध्ये टाकल्या. डेल्टा जी स्टार इज इक्वल टू डेल्टा एच स्टार मायनस 3 डेल्टा एच. सर्व व्हॅल्यू आहेत आपल्याकडे. डेल्टा एचची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. इक्वेशनला रिअरेंज केलं. बघा डेल्टा एच स्टार इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी, हा डेल्टा जी, डेल्टा एच मायनस डेल्टा जी डिवायडेड बाय टी. डेल्टा एचची व्हॅल्यू आपल्याकडे, डेल्टा जीची व्हॅल्यू आपल्याकडे, टीची व्हॅल्यू टेम्परेचरची व्हॅल्यू आपल्याकडे. तर कसली व्हॅल्यू भेटणार आहे डेल्टा एच. म्हणजे बघा, तुम्हाला जर फॉर्म्युला माहिती असल्यावर तुम्ही सर्व या गोष्टी फाइंड आउट करू शकता. तर इथं आपण 4-5 ज्या गोष्टी होत्या त्या फाइंड आउट केल्या. ते मी इथं पण दिले बघा. कॅल्क्युलेट डेल्टा ए स्टार, डेल्टा जी स्टार, डेल्टा ए स्टार फॉर द सेकंड ऑर्डर रिॲक्शन. ओके, आता बघा एक महत्त्वाची गोष्ट आहे. सेकंड ऑर्डर रिॲक्शन म्हणजे काय, अशी रिॲक्शन त्यामध्ये जे दोघं रिॲक्शन होते, रिॲक्टन ए आणि रिॲक्टन बी, या दोघांच्या कॉन्सन्ट्रेशनवर त्या रिॲक्शनचा रेट डिपेंड. आता बोलणार आपण सेकंड ऑर्डर रिॲक्शन काय बोलणार याला, सेकंड ऑर्डर रिॲक्शन. ते दिले बघा, 2NO2 गॅस गिव्ह 2NO गॅस O2 गॅस. ओके, ॲट अ 500 केल्विन गिवन एची व्हॅल्यू दिलेली. ओके, अँड एची व्हॅल्यू दिली, एनर्जी ऑफ ॲक्टिव्हेशन फॉर अ बायोमॉलिक्युलर रिॲक्शन दिली. रिॲक्शन EA इज इक्वल टू डेल्टा ए स्टार प्लस 2RT. ओके, मग काय इथं सॉल्व केलं बघा. देअर फॉर डेल्टा एच स्टार मायनस EA अपॉन 2RT सर्व व्हॅल्यू दिलेल्या आहेत. तर आपल्याला कसली व्हॅल्यू भेटेल, आपल्याला डेल्टा एचची व्हॅल्यू भेटेल. बरोबर, डेल्टा एच भेटला. डेल्टा एच जी काढण्यासाठी नाव ए इज इक्वल टू आर टी अपॉन एन एच ई रेस टू डेल्टा ए स्टार अपॉन आर. ई डेल्टा ए स्टार अपॉन आर इज इक्वल टू ए एन एच अपॉन आर टी. तेच मग याला पण कन्वर्ट केलं. डेल्टा ए स्टार डिवायडेड बाय आर इज इक्वल टू लेनमध्ये कन्वर्ट केलं, तेव्हा हा ई जो आहे तो लेनमध्ये कन्वर्ट केला आपण ए एन एच अपॉन आर टी. आणि आता नंतर हा लेन जो होता तो लॉग टू द बेस्टेनमध्ये कन्वर्ट केला. येस, मग इथं काय भेटलं बघा, डेल्टा ए स्टार इज इक्वल टू 2.303 आर. हा इकडचा आर परत इथं घेतला, लॉग ए एच डिवायडेड बाय के टी. आणि इथं व्हॅल्यू दिली बघा, के म्हणजे काय आपल्याला आर अपॉन एनची व्हॅल्यू असते. मग इथं सर्व इक्वेशन्स व्हॅल्यू पुटअप केला. 2.303 आरची व्हॅल्यू दॅट इज अ गॅस कॉन्स्टंट, लॉग आहे एची व्हॅल्यू दिलेली आहे तर ती पुटअप केली. आणि इथं एच दॅट इज आवर प्लँक कॉन्स्टंट 634 डिवायडेड बाय के. केची व्हॅल्यू आहे 1.38 प्लस 20. आणि हा जी टेम्परेचर दिला होता 500 केल्विन तो टाकला. हिअर वी गेट द व्हॅल्यू ऑफ डेल्टा ए स्टार. डेल्टा ए स्टारची व्हॅल्यू भेटेल -71.17 जूल पर मोल पर केल्विन. ओके, सिन्स डेल्टा जीची रिलेशन डेल्टा जी स्टार बरोबर काय दिले, डेल्टा ए स्टार प्लस टी डेल्टा ए स्टार
मग या रिलेशनवरनं आपण पुढे डेल्टा जीची व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो, रिअरेंज करून इक्वेशन. म्हणजे एवढं काय मोठं नाही आहे. प्रॉब्लेम पण दिले ते तुम्हाला इझीवाले दिलेत, फक्त फॉर्म्युलेज तुमच्या लक्षात राहिले पाहिजे. ओके, येस, तर फॉर्म्युलेज तुमच्या लक्षात राहिले पाहिजे. लक्षात आलं का? येस. मग आता बघा, आजच्या या लेक्चरमध्ये काय काय बघितलं ते आपण सर्व इथं बघणार आहोत. गिव द इक्वेशन फॉर द मॅथमॅटिकल स्टेटमेंट ऑफ अ ट्रान्झिशन. काय होतं, तर हे होतं k इज इक्वल टू a स्टार इंटू आर टी बाय एन एच. काय होतं, राईट द मॅथमॅटिकल इक्वेशन विच शो द रिलेशन इक्विलिब्रियम कॉन्स्टंट k and the standard gives free energy that is the delta g zero, sorry delta g star. इथे झालं, अकॉर्डिंग टू द थर्मोडायनामिक्स k can be correlated with delta g the following equation. Delta g is equal to rt ln k, where delta g star काय आहे, free energy of activation molecule, free energy of a reactant. delta g is known as a free energy. हे सर्व काय आपण आजच्या लेक्चरमध्ये बघितलं. आता इथं काय काय दिलेत बघा. एक पॉइंट, द केमिकल रिएक्शन इन विच रिएक्टन एक्वायर हाय अमाऊंट ऑफ ॲक्टिवेशन एनर्जी आर जनरली. बघा, ॲक्टिवेशन एनर्जी आपल्याला हाय अमाऊंट सांगितली. आपल्याला माहिती आहे, जर ॲक्टिवेशन एनर्जी आपली हाय असेल तर रिॲक्शन कशी असेल आपल्यावाली, स्लो असेल. कसे स्लो असेल, तर पहिलं स्लोवालं दिले बघा, आन्सर 1. काय दिले बघा, फॉर ॲन एक्झोथर्मिक रिएक्शन, for an exothermic chemical process occurring in a two step, a plus b, x slow झाली आणि x plus ab fast झाली. The progress of the reaction can be best described by the x the consider as a intermediate. म्हणजे x जो म्हणला आपला काय म्हणला आपल्याला, x हा इंटरमिजिएट बनला. तर मग या पद्धतीने आपल्याला रिॲक्शन दाखवायचे. ग्राफमध्ये कुठला आहे दाखवू शकतो बघा, त्या पद्धतीने ग्राफ दाखवू शकतो. सांगितलं आहे आन्सर नंबर 2, दॅट द 2 सुरुवात केली. ही एक एनर्जी, इथे एक एनर्जी ग्राफ बॅरियर, आणि हा एक ग्राफ 2 बरोबर आहे. पुढचं काय दिलं आहे, केमिकल ऑक्युरिंग इन टू. पहिली स्टेप इथं एक्स पर्यंत पहिली स्टेप झाली आणि दुसरी ही स्टेप झाली. त्या पुढे इज प्लॉटेड ॲज ए बी. द करेक्ट स्टेटमेंट इज. ओके, मग करेक्ट स्टेटमेंट काय सांगितलं बघा, एंडोथर्मिकसाठी ए प्लस बी एक्स स्लो रिॲक्शन, एक्स ए बी फास्ट रिॲक्शन. एक्झोथर्मिकसाठी ए प्लस बी एक्स स्लो रिॲक्शन आणि ए एक्स फास्ट रिॲक्शन. एक्झोथर्मिक ए प्लस बी एक्स फास्ट रिॲक्शन, एक्स ए बी स्लो रिॲक्शन. आणि एंडोथर्मिकसाठी ए प्लस एक्स, सॉरी ए प्लस बी एक्स फास्ट रिॲक्शन आहे आणि एक्स प्लस ए बी जो आहे तो स्लो रिॲक्शन आहे. आन्सर काय दिले, 2 दिले. एक्झोथर्मिक ए प्लस बी एक्स स्लो रिॲक्शन, एक्झोथर्मिक ए प्लस एक्स स्लो रिॲक्शन. बघा, ही स्लो रिॲक्शन आहे. फोर्थ वन काय दिलं बघा, द केमिकल प्रोसेस एनर्जीज आर प्लॉटेड इन अ ग्राफ. दिले बघा, इथून सुरुवात झाली, इथपर्यंत आलो ॲक्टिवेशन एनर्जी, आणि इथून आपण गेलो प्रोडक्टमध्ये कन्व्हर्जन. काय सांगितलं, विच ऑफ द फॉलोइंग इज अ करेक्ट. फॉलोइंग करेक्ट काय असणार आहे, इट इज द एक्झोथर्मिक रिॲक्शन. पहिला काय सांगितलं, इट इज अ एक्झोथर्मिक रिॲक्शन. डेल्टा एच इज इक्वल टू ए मायनस बी. एक्झोथर्मिक रिॲक्शन आपल्याला माहिती आहे, एक्झोथर्मिक रिॲक्शनचा ग्राफ आपण बघितला होता. त्यामध्ये रिॲक्टंटची एनर्जी प्रोडक्टच्या एनर्जीपेक्षा जास्त असते. इथं दिलं बघा, ही रिॲक्टंटची एनर्जी आहे आणि ही प्रोडक्टची एनर्जी आहे. म्हणजे हा एक्झोथर्मिकचा ग्राफ आहे. हा पहिला पॉईंट बरोबर आहे. दुसरा, थ्रेशोल्ड एनर्जी ई इज इक्वल टू ए प्लस सी. बरोबर, थ्रेशोल्ड एनर्जी म्हणजे ही ॲक्टिवेशन एनर्जी त्याची किती असणार आहे, ए पासून ए प्लस सी या इथपर्यंत त्याची ॲक्टिवेशन असणार आहे. हे पण बरोबर आहे. तिसरं ई ए एफ, फॉरवर्ड रिॲक्शन, म्हणजे ही जी आहे ही रिॲक्शन त्याची ॲक्टिवेशन एनर्जी ही कमी आहे त्या रिव्हर्स रिॲक्शनपेक्षा. हे पण बरोबर आहे. ते म्हणजे तिघं तर बरोबर आहेत. ऑल आन्सर आर करेक्ट. ओके, आता ही आपली समरी. या चॅप्टरमध्ये आपण काय काय बघितलं ते काय दिलं बघा, एनर्जी त्याची डेफिनेशन, मिनिमम अमाऊंट ऑफ एक्स्ट्रा एनर्जी रिक्वायर्ड बाय रिॲक्टिंग मॉलिक्यूल गेट कन्वर्टेड इनटू द प्रोडक्ट. त्याची डेफिनेशन, इट कॅन ऑल्सो डिस्क्राइब ॲज द मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी needed to activate or energize molecule or atom so that they can undergo chemical reaction. ओके, तर ही सर्व समरी आहे चॅप्टरची. त्या चॅप्टरच्या समरीमध्ये आपण काय काय बघितलंय ते दिलेलं आहे. ते काही इथं कीवर्ड दिलेत,
तर काही लिंक दिल्या. ओके, तर मग इथं आपला हा जो टॉपिक होता आपला वरचा चॅप्टर तो इथं आपण कव्हर केला. ठीक आहे, आता सध्या आपण इथं थांबूया.